आम्ही या वर्साक रवींद्रबाब केळेकार हांची जन्मशताब्दी मनयतात। 1925 वर्साक कोंकणी साहित्य, गोंयची भूंय, भास आनी भौस हाच्या नदरेंतल्यान दोन महान व्यक्तिमत्वां जल्माक आयलीं। एक लोककवी मनोहरराय सरदेसाय आनी दुसरे रवींद्रबाब केळेकार। 7 मार्च ह्या दिसाक रवींद्रबाबाची जन्मशताब्दी। आनी ताच्या आदीं फाटले वर्सभर कोंकणी भाशा मंडळ आनी कोंकणींतल्यो वेगळ्यो संस्था आनी पुराय गोंयभर आनी गोंया भायर सुद्दां वेगळ्यो कार्यावळी आयोजीत केल्यात आनी आयोजीत जायत आसात। रवींद्रबाब जेन्ना आमी म्हणटात तेन्ना रवींद्रबाब दोन तरांनी आमकां विचार दिता, एक साहित्यांतल्यान आनी दुसरो गांधी फिलॉसॉफींतल्यान, तत्वज्ञानांतल्यान। आनी म्हणून रवींद्रबाबाचे जन्मशताब्दी मनयतना फक्त तांच्या जिविताचेर उलोवप, तांच्या वावराचेर उलोवप हाचे परसय रवींद्रबाब जे विचार घेवन जिवीतभर वावुरले, ज्या विचारांचो तांणी प्रचार आनी प्रसार करपाचो प्रयत्न केलो, तो विचार आनीक ते तत्वज्ञान वेगळे तरेन लोकां मेरेन पावचें आनी तातूंतल्यान ते फुडल्या जनरेशना मेरेन पावचें अशे तरेचो हावेस कोंकणी भाशा मंडळान दवरला। आनी तातूंतल्यान वेगळ्यो एक्टिविटी फाटल्या वर्सभर जायत आसात। तातूंतलीच ही एक एक्टिविटी। ह्या कार्यावळीक राजभास संचालनालय गोंय हांचो अर्थीक पालो लाभिल्लो आसा। आनीक आमकां आयज भारतांतले एक नामनेचे गांधी विचारांचे प्रवर्तक, प्रसारक आनी गांधीजींच्या जिणेचेर ज्यांचो खूब मोठो अभ्यास आसा आनी सबंद भारतभर एक वक्तो म्हणून जांकां वेगळी व्याख्यानमालो ज्यो जातात भारतभर, तातूंत भितर आपोवणी आयल्यात आनी एक वळख ज्यांनी घडयली गांधी विचारांचो प्रवर्तक म्हणून, अशे श्री किशोर बेडकेहाळ हे आयज आमकां मुखेल वक्ते म्हणून आमकां लाभिल्ले आसात। हांव तुमचे कडेन सगळे कडेन मागता आमी ताळयांनी तांकां गोंयच्या ह्या भुमीचेर येवकार दिवया। एक आनी दोन अशे 2 दीस मालवणाक फेब्रुवारीच्या गांधी जागर कार्यावळीक हांव चेतन बाब आनी प्रशांत बाब गेल्ले कडेन तांचे उलोवप, जवळ 3 तासांचे उलोवप तांचे आमी आयकल्लें आनी इतले प्रभावीत जाल्ले की प्रशांत बाबान रोखडेंच तांचे कडेन उतर घालें की हें तुमचें उलोवप गोंयच्या लोकांनी आयकुपाकच जाय म्हणून। खरें म्हणल्यार 15 मार्च पर्यंत तांची कॅलेंडर फुल, खंयच्या तरी व्याख्यानमाळेक हें आसा, बिजी आसा। पूण तरी आसतना तांणी आयचो दीस काडलो, एकच दीस मेळटालो तांकां, काल येवपाक, आयज हें करपाक आनी फाल्यां परत वचपाक। हांव देव बरें करूं म्हणटा तांकां, तांणी हो वेळ काडलो म्हणून। आनी चड वेळ करना, हांव मागतां कोंकणी भाशा मंडळाचे अध्यक्ष रत्नाबाई दिवकार हांचे कडेन, सचिव मंगलदास भट हांचे कडेन, तांणी तांकां घेवन माचयेर येवचें। येतना रवींद्रबाबांच्या फाट्याक पाखड्यो ओपून तांकां आर्गां ओंपची। आयज सकाळीं तांचें व्याख्यान GVMS BEd कॉलेजीच्या विद्यार्थ्यां खातीर जालें आनीक थंय तांणी गांधीचो वारसो हाचेर खूब सुंदर आनी प्रभावी व्याख्यान त्या विद्यार्थ्यां खातीर दिल्लें। आयज हांगा धर्मनिरपेक्षताय आनी गांधी असो विशय तांणी घेतिल्लो आसा। हांव तांची वळख बी करपाक वचना, कारण श्री किशोर बेडकेहाळ हीच एक वळख, हेंच एक नांव। आनीक म्हणून तांची वळख करपाक जी 4 मिनटां वतली आशिल्ली ती तांकां उलोवपा खातीर दिली जर जायत जाल्यार आमकां चड गजाली आयकुपाक मेळटल्यो। हांव मागतां कोंकणी भाशा मंडळाचे अध्यक्ष रत्नमाला दिवकार हांचे कडेन तांणी येवकाराचें उलोवप करचें। रवींद्रबाब केळेकार हांच्या जन्मशताब्दी दिसा हे व्याख्यान दवरिल्ले, त्या व्याख्यानाचे मुखेल वक्ते भोमानेस किशोर बाब, सभाघरांत बशिल्ले कोंकणीचे ज्येश्ठ अशे म्हालगडे, साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त भोमाने दत्ताबाब, कोंकणी भाशा मंडळाचे आदले अध्यक्ष चेतन बाब, प्रशांत बाब आनी सगळे कोंकणी मानी। आयज जो दीस हे व्याख्यान आसा ते आमी हाका एक वेगळोच आयाम दिवपाचो प्रयत्न केला। हे पुराय वर्स गोंयांतले वेगवेगळ्यो संस्था वेगळे तरेन ह्या दोन्ही महापुरुषांची जन्मशताब्दी मनयतात, मनोहरराय सरदेसाय आनी रवींद्रबाब केळेकार। आनी चड कडेन आमकां जाणवला की तांचें साहित्य, तांणी दाखयली दिकास कोंकणी समाजाक आनी कोंकणी भाशे खातीर केल्लो संघर्श हाचेर भर दिला। आमकां दिसलें कोंकणी भाशा मंडळाक एक रवींद्र बाबाले वेगळो एक पैलू आमी लोकां मुखार मांडपा जाय। कोंकणी भाशा आनी कोंकणी भाशेची चळवळ ही प्रागतीक आजची म्हण शेणे गोंय बाबा फाटल्यान जी दुसरी पिढी वावुरली तातूंतली रवींद्र बाब आशिल्ले आनी तांचे समकालीन वांगडी आशिल्ले। आनी गांधी हो आयच्या काळांत ताची खूब गरज आसा। समाजा भितर, भारतीय समाजा भितर जे राजकीय धार्मीक ध्रुवीकरण चल्लां,
आणि एक प्रयत्न चल्ला की हे विचार लोकां मदीं आयचे तरणे पिळगे मांडपाचो, ताका आमी कावंटर करनात. आयचे तरणे पिळगेक गांधीक समजूंक जाय, गांधींचे विचार तांकां पडपा सारके जावंक जाय, तांचे मुखार मांडपाचे तरी आमी प्रयत्न करूंक जाय. कारण दुसरे वटेन पुराय असो तरेन एक प्रयत्न चलिल्लो आसा की ताका कावंटर करनात. आनी त्या खातीर आमकां दिसलें की रवींद्र बाब जे स्वता वर्ध्या आश्रमांत आशिल्ले, जाणें काकासाहेब कालेलकरा बरोबर काम केलां आनी जांचो तांच्या लिखाणाचेर तांच्या चळवळीच्या जे मार्गदर्शन केलां तातूंतय पुराय तांचो विचार तांचो दृश्टीकोन हो गांधीवादीच आशिल्लो. आनी हो पैलू समाजा मुखार येतलो जाल्यार तो खूब गरजेचो म्हण आमकां दिसलें की किशोर बाबा सारकिल्लेच विचारवंत आयच्या ह्या व्याख्यानाक सारके सोंपतात. तेन्ना तुमी ह्या व्याख्यानाचो आस्वाद घेवचो आनीक तुमकां सगळ्यांक आयच्या दिसा थँक्यू. श्री किशोर बेडकेहाळ हे खासा साताऱ्याच्यान आयच्या ह्या व्याख्याना खातीर आयिल्ले आसात. तांचे वांगडाच लोकसत्ता खातीर फाटलीं 6 वर्सां हो काम करपी श्री दिनकर झेंब्रे आमचे मदीं आसात आनी तांच्या सांगातान आयिल्ले श्री दत्तात्रय पवार हे आमचे मदीं आसात. ताका हांव येवकार दिता. आनीक वेळ घेना आमी डायरेक्टली व्याख्याना कडेन वळया. विशय आसा धर्म, धर्मनिरपेक्षताय आनी गांधी. आनी तुमच्या मुखार व्याख्याते श्री किशोर बेडकेहाळ. माझा आवाज मागे ऐकू येतोय? ओके. सर्वांना नमस्कार, गुड इव्हिनिंग. आज या कार्यक्रमासाठी आपण मला बोलवलंच, भाषा मंडळाचा मी अत्यंत आभारी आहे. कार्यक्रमाला उपस्थित असणाऱ्या भाषा मंडळाच्या अध्यक्षा रत्नमाला, मंगलदास भट, दत्ता नायक, त्याचबरोबर प्रशांत नाईक, अनंत अग्नी आणि इतर सर्व मान्यवर मंडळी. गोव्यामध्ये येऊन गांधींवर बोलायची जाहीर समारंभात ही पहिलीच वेळ आहे. सकाळी आज बीएड कॉलेजवर कार्यक्रम झाला. या निमित्ताने रवींद्र केळकरांचं घरही सकाळी बघून झालं, त्यांची लायब्ररी बघून झाली, त्यांना मिळालेले अवॉर्ड्स आणि सगळं बघून झालं. गांधीजींच्या बरोबर काम केलेला, जगलेला, गांधीजी पचवलेला आणि गांधीजी पुरेपूर आपल्या अंगामध्ये, व्यवहारामध्ये, वर्तनामध्ये मुरवलेल्या अशा एका व्यक्तिमत्वाची ओळख त्यांचं घर बघून झाली. त्याचा मला खूप आनंद झाला आणि त्याच्यामुळे आपल्यासमोर त्यांना मी पहिल्यांदा आदरांजली वाहतो आणि माझ्या व्याख्यानाला सुरुवात करतो. आज जो विषय निवडलेला आहे तो मुद्दाम या वर्षभरात मी जास्तीत जास्त या विषयावर ठिकठिकाणी बोलतो आहे. त्याचं कारण आत्ता रत्नमालाबाईंनी सांगितल्याप्रमाणे सध्या जे एकंदर ध्रुवीकरणाचं राजकारण चालू आहे, ध्रुवीकरणाचं, ज्या पद्धतीनं एका कम्युनिटीला टार्गेट करून सत्ता परिवर्तनाचं एक राज्यकारण चालू आहे आणि त्या कम्युनिटीबद्दल इतक्या टोकाला जाऊन अत्यंत अश्लाघ्य, असभ्य अशा भाषेमध्ये सतत कॉमेंट्स होत आलेले आहेत. त्याला धरून पंडित जवाहरलाल नेहरू असतील किंवा महात्मा गांधी असतील यांच्याबद्दल विद्वेषाची एक मोहीम चालू आहे. सत्ताधाऱ्यांची अडचण अशी आहे की इथे त्यांना काहीही गांधींच्या विरोधात करता आलं तरीसुद्धा ते जेव्हा परदेशामध्ये जातात त्यावेळेला त्यांना गांधी आणि बुद्धाचंच नाव घ्यावं लागतं. त्यांच्या पक्षामधल्या किंवा ते ज्या तत्त्वज्ञानाला मानतात त्या तत्त्वज्ञानातल्या कोणत्याही नेत्याचं नाव परदेशात चालत नाही. त्यांना मुद्दाम गांधी आणि बुद्ध हेच नाव घ्यावं लागतं. मी बुद्धाच्या आणि गांधींच्या देशातून आलो आहे हे सत्ताधाऱ्यांना परदेशात गेल्यानं सांगावं लागतं. एका बाजूला ती परिस्थिती आहे, प्रत्यक्षामध्ये त्यांच्या अंतःकरणामध्ये असलेली चीड आहे आणि त्याच्यातनं उद्भवणारं ध्रुवीकरणाचं राजकारण आहे आणि एका विशिष्ट धर्माला प्राधान्य देऊन एक प्रकारचा जो घटनेनं स्वीकारलेला धर्मनिरपेक्षतेचा मुद्दा आहे किंवा सेक्युलरिझमचा मुद्दा आहे त्याला कळत नकळत ते छेद देण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्याच्यातून या देशामध्ये कोणती परिस्थिती उद्भवणार आहे हे आपल्याला कळतं आहे, पण त्यांना ती परिस्थिती हवी आहे हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. आणि त्याच्यामुळे गांधीजींच्या एकंदर विचारांबद्दल एक स्पष्टता आपल्या मनामध्ये असली पाहिजे. यावर्षी या संदर्भातले निरनिराळे उपक्रम ठिकठिकाणी चालू आहेत. परवा ह्यांनी मालवणचा उल्लेख केला होता अनंत अग्नींनी.
मालवणला मी होतो. आता येत्या 7, 8 आणि 9 मार्चला पुण्याला गांधी भवनमध्ये 3 दिवसाचं गांधी विचार साहित्य संमेलन भरणार आहे. सुरेश द्वादशीवार त्याचे अध्यक्ष आहेत. मीही त्याच्यामध्ये एक वक्ता आहे आणि असे बरेच अभ्यासक त्या ठिकाणी येणार आहेत. या निमित्ताने गांधी विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवणं, गांधींच्या कल्पनांचं स्पष्टीकरण देणं आणि त्यांच्याबद्दलचे गैरसमज होता येतील तेवढे दूर करणं असा एक तिहेरी हेतू याच्यामध्ये हा विषय घेण्यामध्ये आहे. तर मी आता व्याख्यानाला सुरुवात करतो. गांधीजी धर्माबद्दल असं म्हणालेले होते की धर्म हा माणसाला जन्मापासून लाभलेला असतो, चिकटलेला असतो आणि तो असा चिकटलेला आहे की तुमची कातडी जशी तुमच्या शरीरापासून वेगळी करता येत नाही तसा धर्मही तुमच्या आयुष्यातून वेगळा करता येत नाही. हे गांधीजींचं एक वचन धर्माबद्दलचं आहे. दुसऱ्या एका ठिकाणी ते असं म्हणाले, मी जर हुकुमशहा असतो तर धर्म आणि राजकारण हे वेगळं केलं असतं. राज्यसंस्था आणि धर्म यांचा कोणताही संबंध मी येऊ दिला नसता. तिसऱ्या एका ठिकाणी ते असं म्हणतात की मी धार्मिक आहे, धर्म ही माझी वैयक्तिक गोष्ट आहे आणि राज्यसंस्थेला म्हणजे स्टेटला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. माझ्या धर्मातल्या सुधारणा, माझ्या धर्मातली विपरीत परिस्थिती बदलणं हे एक धार्मिक माणूस म्हणून माझं कर्तव्य आहे आणि त्या कर्तव्यानुसार मी जगणार. एका बाजूला हेही म्हणालेले आहेत. चौथ्या बाजूला ते असं म्हणाले, राज्याचा आणि धर्माचा कोणताही संबंध असता कामा नये. हे गांधीजींचं आणखीन एक सूत्र होतं धर्माच्या विषयी भूमिकेचं. आता गांधीजी एकूण धर्मकल्पना, धार्मिक व्यवहार, धार्मिक वर्तन आणि धार्मिक साधना, त्याला आपण तपश्चर्या म्हणतो, तपस्या म्हणतो, किंवा जे साधक असतात ते जी तपस्या करतात त्याच्याकडे कसं पाहतात हे बघणं फार मनोरंजक होईल असं मला वाटतं. पहिली म्हणजे गांधी स्वतःला आयुष्यभर साधक मानत आलेले आहेत. ते स्वतःला सिद्धपुरुष मानत नाहीत किंवा सिद्धपुरुषाची संकल्पना ज्या पद्धतीनं लोकमान्य टिळकांना मान्य होती तशी गांधींना ती मान्य नाही. आणि त्याचं साधं कारण आहे, लोकमान्य टिळक असं म्हणाले की सिद्धपुरुष त्याला एकदा सिद्धी प्राप्त झाल्याच्या नंतर, तपश्चर्येनंतर त्याच्या हातून एखादी चूक जरी झाली तरी ती क्षम्य मानली पाहिजे. गांधीजी असं म्हणतात, सिद्धपुरुषाच्या हातनं चूक होणार असेल तर तो त्या सिद्धीप्रत पोचला कसा हाच प्रश्न उपस्थित केला पाहिजे. म्हणून सिद्धपुरुषाची संकल्पना गांधींना मान्य नाही. ते असं म्हणतात की मी आयुष्यभर साधना करेन, साधक राहीन. आता साधक असण्याची सुद्धा त्यांची कल्पना आजच्या समाजाच्या दृष्टीनं बाधक आहे हे लक्षात घ्या. म्हणजे आजचा समाज ज्या पद्धतीचं धार्मिक वर्तन करतो त्यांना ते पचणारं किंवा रुचणारं नाही. गांधीजींचा ईश्वर संकल्पनेवर विश्वास होता. मी काय म्हणतो ते नीट लक्षात घ्या. संकल्पनेवर विश्वास होता. व्यवहारात देव आहे किंवा नाही, मूर्तीपूजा करावी या मताचे गांधी नाहीत. गांधींनी आयुष्यभर कुठलेही कर्मकांड केलेले नाही, मूर्तीपूजा केलेली नाही, कुठल्या देवळात गेलेले नाहीत, कुठलं देऊळ त्यांनी बांधलं नाही, मशीद बांधली नाही, चर्च बांधली नाही, मशीद पाडली नाही, यातलं काहीच गांधींनी केलेलं नाही. पण ईश्वराची एक निराकार संकल्पना त्यांनी डोळ्यासमोर ठेवली होती आणि तो सुद्धा ईश्वर असा. युरोपच्या इतिहासामध्ये घड्याळाला जे महत्त्व आहे तेच महत्त्व गांधींच्या ईश्वर संकल्पनेतल्या ईश्वराला आहे. युरोपच्या इतिहासातल्या घड्याळाची संकल्पना अशी होती की एकदा जो कोणी निर्माता आहे, क्रिएटर आहे, गॉड, त्याने हे सगळं चक्र तुमच्या ताब्यात दिलेलं आहे. आता घड्याळाला किल्ली दिल्यानंतर तुमच्या हस्तक्षेपाची गरज नसते, ते आपोआप चालू राहतं 24 तास. तद्वत त्या निराकार ईश्वराने एकदा जगाची निर्मिती केली आणि तुमच्या ताब्यात दिला, आता काम तुमचं आहे, ईश्वराचं काम संपलेलं आहे. हीच कल्पना गांधीजींच्या आधीच्या काळामध्ये महात्मा फुल्यांनी सत्यशोधक समाजाच्या स्थापनेच्या वेळेला मांडली होती. त्यांनी ईश्वराला निराकार असं न म्हणता निर्मिक असं मानलेलं आहे. पण त्या निर्मिकाला आकार उकार काही नाही, तो काही मागत नाही, त्याला कोंबडं द्यावं लागत नाही, बकरं द्यावं लागत नाही. त्या निर्मिकानं पृथ्वी निर्माण केलेली आहे आणि तुमच्या ताब्यात दिलेली आहे, आता काम तुमचं आहे. या अर्थानं निराकार. दुसरं गांधी असं म्हणतात की धर्माच्या ज्या प्रेरणा आहेत, इन्स्पिरेशन्स ज्याला आपण म्हणू, त्या ईश्वरी आहेत. त्यामुळे साधना याचा अर्थ आपलं अंतःकरण सतत शुद्ध करत जाणं, प्युरिटी त्या अंगाने करत जाणं आणि त्याच्या कृपेला पात्र होणं, म्हणजे त्या प्रेरणेच्या जवळ जाणं,
हे सातत्याने करत राहणं याला ते साधना असं म्हणतात. आपल्याकडे साधनेचा अर्थ आपण वेगळा केलेला आहे. साधना याचा अर्थ दैनंदिन पूजा अर्चा, पोथी वाचन असेल, नवस सायास असेल, काहीतरी ईश्वराला देणं घेणं असेल, या प्रकारच्या साधनेवर गांधींचा विश्वास नाही आणि ती त्यांना अपेक्षित नाही. गांधींची साधना ही स्वतःला सातत्याने अंतःकरणाची शुद्धी करत करत ईश्वरी प्रेरणेच्या जवळ नेणारी अशा प्रकारची साधना आहे. म्हणून त्यांना सिद्धपुरुषाची संकल्पना मान्य नाही. या अर्थाने गांधीजी धर्माकडे कसं पाहतात हे बघण्यासारखं आहे. गांधीजींनी एक असं विधान केलेलं होतं की मी धार्मिक आहे म्हणून मी राजकारणात आहे. कारण धार्मिक असल्यामुळे राजकारणाला धर्माची गरज आहे, आजच्या अर्थानं नाही. आणि धार्मिक राजकारण याचा अर्थ मूल्यांचं, नीतिमूल्यांचं राजकारण. राजकारणामध्ये नीतिमूल्याच्या आधारे राजकारण करायचं असेल तर तुम्हाला धार्मिकता असली पाहिजे तुमच्याकडे, असं मानणारे गांधीजी होते. यातल्या धार्मिकता या शब्दावरचा वादविवाद आपण सोडून देऊया. तो काय तुम्हाला मला प्रत्येकाला पटेल असं नाही किंवा वेगळा असू शकतो. पण ते असं म्हणाले की मला एक जन्मानं धर्म लाभलेला आहे. आणि हिंदू असेल, ख्रिश्चन असेल, मुस्लिम असेल, काही असेल, त्यांच्या बाबतीत ते हिंदू होते. आणि त्याच्यामुळे धर्म, हिंदू धर्म ही माझी रणभूमी आहे. आता रणभूमी हा शब्दसुद्धा कसा आहे पहा. मला या धर्मामध्ये दिसणारे जे प्रचंड दोष आहेत, ज्या विपरीत गोष्टी आहेत, ज्या अतार्किक गोष्टी आहेत, ज्या काळाच्या कसोटीवर न टिकणाऱ्या गोष्टी आहेत, त्या सगळ्या मला बदलायच्यात. त्या बदलण्यासाठी मी धर्म बदलण्याऐवजी धर्माच्या रणभूमीत उभा राहून त्या गोष्टी बदलण्याचा प्रयत्न करणार आहे. आता हा प्रयत्न गांधींच्या आधी अनेकांनी केलेला आहे. म्हणजे गांधींच्या आधी जर तुम्ही पाहिलं तर साधारणतः 1867च्या आसपास महाराष्ट्रामध्ये न्यायमूर्ती रानडे, भांडारकर या सगळ्या मंडळींनी प्रार्थना समाजाची स्थापना केली. त्याच्या आधी बंगालमध्ये ब्राह्मो समाजाची कल्पना झालेली होती. पुन्हा महाराष्ट्रामध्ये ज्योतिबा फुल्यांनी सत्यशोधक समाजाची कल्पना मांडलेली होती. सार्वजनिक सत्यधर्म असं ते त्याला म्हणत असत. आणि दयानंद सरस्वतींची आर्य समाजाची कल्पना होती. या 4 तर प्रयोग गांधींच्या अगोदर होऊन गेलेले आहेत. त्याच्याही आधी अगदी मागच्या इतिहासात प्राचीन काळामध्ये जर गेलात तर हिंदू धर्मातल्या कर्मकांडाला, यज्ञयागाच्या संस्कृतीला कंटाळून अनेकांनी बंड केलेली आहेत. बुद्धाचं बंड आहे, गौतम बुद्धाचं, ते आपल्याला माहिती आहे. महावीरांचं बंड आहे जैन धर्माचं. बसवेश्वरांचं बंड आहे, त्यांनी लिंगायत धर्माची स्थापना केली. चक्रधारांचं बंड आहे, त्यांनी महानुभाव पंथ स्थापन केला. त्याच्याही आधी आपल्याकडे ज्ञानेश्वरांचं बंड आहे. त्यांनी ज्ञानेश्वरी प्राकृतिक भाषेमध्ये गीतेवरचं भाष्य लिहिलेलं आहे. त्याच्यावरनं पुष्कळ सांस्कृतिक राजकारण झालेलं आहे. म्हणजे ज्ञानेश्वरांनी लोकांच्यासाठी प्राकृतिक मराठीमध्ये भाष्य लिहिलं, ज्ञानेश्वरी आणि पुढे अमृतानुभव. त्याच्यामुळे ज्ञानेश्वरांना मान्यता फार लवकर मिळाली नाही. कारण ज्ञानेश्वरांच्या आधी ज्यांनी गीतेवर भाष्य लिहिलेली आहेत त्याच्यामध्ये शंकराचार्य आहेत. आणि शंकराचार्यांच्या भाष्यावर कॉमेंट्स करणं किंवा ती खोटी ठरवणं हे इथल्या सनातनांना किंवा धर्मशास्त्राला मान्य नव्हतं. आणि त्या काळातली एक मान्यता अशी होती की तुम्हाला जर मान्यता हवी असेल तर तुम्ही एकाच वेळेला भगवद्गीता, उपनिषद आणि ब्रह्मसूत्रासारख्या गोष्टी याच्यावर भाष्य केलं पाहिजे. ज्ञानेश्वरांनी उपनिषदांवर भाष्य केलं नाही, ब्रह्मसूत्रांवर भाष्य केलं नाही, त्यांनी फक्त भगवद्गीतेवर भाष्य केलं. म्हणून त्यांना एक भाष्यकार म्हणून मान्यता जी मिळायला पाहिजे होती ती लवकर मिळाली नाही. आणि त्यांनी ते बहुजन समाजाच्या भाषेमध्ये केलं, प्राकृत भाषेमध्ये केलं. त्याचा परिणाम असा झाला की लोकांना भक्तीचा अधिकार मिळाला. आणि तो भक्तीचा अधिकार मंदिरात न जाता सुद्धा मिळाला. म्हणजे तुम्ही नाममहात्म्य ज्याला म्हणतो, नामदेवांचं हे सगळं कार्य लक्षात घेतलं, ज्ञानेश्वरांचं कार्य लक्षात घेतलं, तर रामनाम किंवा ज्या दैवताचं तुम्हाला हे आहे त्याचं नाव तुम्ही घेत राहिलं तरीसुद्धा तुम्हाला तो भेटल्यासारखा आहे. त्याच्यासाठी मंदिरात जाण्याची गरज नाही. आता मंदिरात जाण्याची एकदा गरज लोकांना नाही असं म्हटल्यानंतर मंदिराशी जोडलेली जी सबंध अर्थव्यवस्था असते, जे सगळे हितसंबंध असतात, हे सगळे हितसंबंध कोलमडून पडतात. म्हणून ज्ञानेश्वरांच्यावर दीर्घकाळ राग होता. आज ज्यांनी ज्ञानेश्वरांना वाळीत टाकलं, विरोध केला, त्यांच्या घरात, त्या देवघरात ज्ञानेश्वर दिसेल तुम्हाला. हा नंतरचा शहाणपणा म्हणा किंवा एक मतलबी शहाणपणा म्हणा, या अर्थाने त्याच्याकडे बघता येतं.
तर हे सगळे प्रयोग गांधींच्या आधी प्राचीन काळामध्ये झालेले आहेत. गांधींच्या समकाळाच्या आधी हे प्रार्थना समाज, ब्रह्मो समाज, सार्वजनिक सत्यधर्म, समाज हेही प्रयोग झालेले आहेत. आता ह्या 19व्या शतकामध्ये जे प्रयोग झाले त्याच्यामध्ये हिंदू धर्मामध्ये सुधारणा काही अंशी घडूनही आली, नाही असंही नाही. पण ती सुधारणा सगळ्या हिंदू धर्माच्या अनुयायांना किंवा धार्मिक मंडळींना कवेत घेऊ शकली नाही. त्या मर्यादित झालेल्या गोष्टी होत्या. ब्रह्मो समाज हा बंगालमध्ये त्याचं एक जमीनदारी आणि वरच्या बदर समाजाशी असलेले जे संबंध होते त्याच्यापुरता मर्यादित राहिला. आपल्याकडचे जैन आणि बौद्ध हे धर्म व्हायच्याऐवजी एका अंगाने जातींमध्ये त्याचं रूपांतर तुम्हाला झालेलं दिसतं. प्रार्थना समाजसुद्धा समाज सुधारणेमधला जो वरिष्ठ वर्ग होता त्यांच्यापुरता मर्यादित राहिला. ज्योतिबांचा सार्वजनिक सत्यधर्म हा बहुजनांचा असूनसुद्धा शंकराचार्यांचा प्रभाव म्हणा किंवा इतर ज्यांच्या प्रभावाच्या पुढे तोही मर्यादित झाला, त्याला फारसे अनुयायी मिळाले नाहीत. आर्य समाज जो आहे त्या आर्य समाजाने दोन गोष्टीमध्ये वेगळेपण दाखवलं. एक म्हणजे आर्य समाजाने इतरांसारखंच वेदाचं अपौरुषेत्व नाकारलं नाही, जे ब्राह्मो समाजाने किंवा ह्याने नाकारलेलं होतं. आर्य समाज असं मानत होता की वेद अपौरुषीय आहेत, त्यामुळे वेदांचा कर्ता शोधायचा नाही, कोणी लिहिलेत माहीत नाही, पण ती मौखिक परंपरेनं चालत आलेली गोष्ट आहे. आणि दुसऱ्या बाजूला वेद अपौरुषीय आहेत, पण जो हिंदू धर्म त्यांच्या पुढे होता स्वामी दयानंद सरस्वतींच्या समोर, त्याच्यात त्यांना कोणताही भेदभाव नको होता. स्त्री पुरुष हाही भेदभाव नको आहे, जातीभेदही नको आहे, वर्णभेदही नको आहे. या अर्थानं ज्याला आपण शुद्ध हिंदुत्व म्हणू त्याच्याकडे त्यांची एका अंगाने वाटचाल होती. आणि म्हणून आर्य समाजाच्या कामामध्ये त्याचं निर्माण जरी महाराष्ट्रात झालं असलं तरी त्याचं जास्तीत जास्त कार्य हे पंजाब आणि उत्तर भारतामध्ये आपल्याला झालेलं दिसतं. आजही आर्य समाजाच्या पद्धतीनं लग्न होतात, अंत्यसंस्कार होतात, या गोष्टी आजही घडताना आपल्याला दिसतात. पण त्या फार कमी लोकसंख्येपर्यंत तो आज शिल्लक राहिलेला आहे. म्हणजे तो व्यापक होत होत सगळ्यांना त्यांनी कवेत घेतले आणि एका धर्माला रिप्लेसमेंट दिली आहे असं त्यांच्या बाबतीत सुद्धा झालेलं नाही. ही एक परिस्थिती आहे. आता एक दुसरा पर्याय काय होता, जो पुढे आंबेडकरांनी 1956 साली स्वीकारला, तो धर्मांतराचा. गांधींना धर्मांतराची कल्पना मान्य नाही. यासाठी मान्य नाही की त्यांचं म्हणणं असं, धर्मांतर हे मतलबी किंवा राजकारणी हेतूने झालेलं असता कामा नये. धर्मांतर ज्याला करायचे त्याची आंतरिक अध्यात्माची भूक एवढी तीव्र आणि प्रखर पाहिजे तरच धर्मांतराला अर्थ आहे, नाही तर धर्मांतराला काही अर्थ नाही त्या अर्थानं. म्हणून ते धर्मांतराचा पर्याय बाद ठरवतात. मग त्यांनी त्यांच्यापुरतं असं ठरवलं की मी हिंदू धर्मात जन्माला आलो, तो मला लाभलेला जन्म आहे, त्या धर्माचे मला बरे वाईट फायदे झालेले आहेत. बरे वाईट फायदे याचा अर्थ काय, त्या धर्मात जन्माला आल्यामुळे मला काही फायदे मिळालेले आहेत आणि काही वाईट गोष्टी धर्मातल्या मला चिकटलेल्या आहेत एक हिंदू म्हणून. आता मला जर त्या गोष्टी बाजूला करायच्या असेल तर मी या धर्माच्या रणभूमीत उभं राहून त्याच्याशी दोन हात करणार आहे आणि त्या गोष्टी सगळ्या ह्याच्यातनं दूर करायचा प्रयत्न करणार आहे. ही त्यांची धर्माकडे बघण्याची एक दृष्टी आहे. दुसरा महत्त्वाचा भाग काय आहे, गांधीजी असं म्हणतात की धर्मातल्या इतर गोष्टी किंवा विपरीत गोष्टी बाजूला करायच्या म्हणजे काय करायचं नेमकं आणि त्याचा आधार काय बेसिकली. कारण सगळा समाज हा स्टॅग्नंट आहे, एका बाजूने ट्रॅडिशनमध्ये अडकलेला आहे, पुन्हा त्याच्यात निरक्षरता आहे, दारिद्र्य आहे आणि एक प्रकारचा आशाळभूतपणा आहे आणि एक प्रकारचं काय म्हणून ज्याला चैतन्य लोपलेलं आहे या धर्मातल्या समाजातलं ह्याच्यातलं, हे सगळे त्यांच्या डोळ्यासमोर आहे. तेव्हा मला हे बाजूला करायचं असेल तर मला या सुधारणांना एक आधार शोधावा लागेल. गांधींच्या आधीच्या पिढीमध्ये जे सुधारक झाले, महाराष्ट्रापुरता विचार केला तर आगरकर असतील, लोकितवादी असतील, रानडे असतील, ही सगळी जी मंडळी, ज्योतिबा फुले असतील, यांनी एका अंगाने ईश्वर बाजूला ठेवला आणि बुद्धिवादाचा स्वीकार केला. आगरकरांच्या सगळ्या सुधारणा या शुद्ध बुद्धिवादाशी, रिझनशी संबंधित असणाऱ्या सुधारणा होती. गांधी असं म्हणाले की रिझन मला मान्यच आहे, तो काही प्रश्न नाही. रिझन आणि अंतःकरण याचा काय संबंध आहे ते मी पुढे उलगडा करेन गांधींच्या ह्याच्यामध्ये. पण मला या धर्मात सुधारणा करायची असेल तर जो आधार शोधायचा आहे तो मी कशामध्ये शोधतो. त्यांनी कसा शोधला पहा. गांधी असं म्हणाले, सर्व धर्म त्यांची प्रेरणा जी आहे, इन्स्पिरेशन, ती ईश्वरी आहे, गॉड या अर्थाने.
ती ईश्वरी आहे, पण जे धर्मग्रंथ लिहिले गेलेले आहेत सगळे ते मानवी आहेत, ते परमेश्वराने लिहिलेले नाहीत. कोणी म्हणतं परमेश्वराचा हा शेवटचा प्रेषित आहे, हा पहिला प्रेषित आहे, याच्या पुढे प्रेषित येणार नाहीत, आमचा धर्म परिपूर्ण आहे वगैरे. या सगळ्या आर्ग्युमेंट्सला गांधीने एका भाषेत उत्तर दिलेलं आहे की हे सर्व धर्मग्रंथ मानवी आहेत, माणसाने लिहिलेले आहेत. आणि त्यातही इतिहासदृष्ट्या बघण्याची गोष्ट अशी की ते सगळे धर्मग्रंथ पुरुषांनी लिहिलेले आहेत, एकाही स्त्रीनं धर्मग्रंथ लिहिलेला नाही. दुसरं महत्त्वाचं कारण, तेव्हा धर्मग्रंथ अपुरे असणं मानवी असल्याच्यामुळं, माणसांनी लिहिलेले असल्याच्यामुळं, आणि ते जे काही लिहिलेलं आहे माणसांनी ते एका कालखंडामध्ये लिहिलेलं आहे. त्या कालखंडात जे लिहिलं गेलं आहे तेच सातत्याने पुढे नेत, तेच कवटाळणं, त्याला चिकटून राहणं हे गांधींना मान्य नाही आहे. म्हणून गांधी असं म्हणतात की हे सगळ्या धर्मग्रंथाचं पुन्हा पुन्हा अवलोकन करून, पुनरावलोकन करून पुनर्लेखन व्हायला पाहिजे, त्याशिवाय ईश्वरी प्रेरणेचा आपण जवळ जाऊ शकत नाही. गांधींचा महत्त्वाचा विश्वास जो आहे तो स्पिरिट ऑफ द रिलिजन काय आहे याच्याशी जोडलेला आहे. गांधीजी स्पिरिट ऑफ द रिलिजन आणि टेक्स्ट ऑफ द रिलिजन याच्यामध्ये फरक करतात. टेक्स्ट ही कायम अपूर्ण आहेत आणि अपूर्ण टेक्स्ट वारंवार पुन्हा लिहायची, त्याशिवाय स्पिरिट ऑफ रिलिजनशी आपण सुसंगत राहू शकणार नाही. आणि त्यांच्या सामाजिक सुधारणांचा खरा आधार हा आहे. म्हणून टेक्स्टमध्ये एकेकाळी काय लिहिलं गेलं हे एकेकाळी कदाचित योग्य असेल, कदाचित अयोग्यही असेल. आज त्याची किती उपयुक्तता आहे याच्या कसोट्या काही गांधींनी सांगितलेल्या आहे. त्यातली एक कसोटी आहे तर्काची आहे, गेस. तर्काच्या कसोटीवर जे टिकणार नाही ते बदलायला हवं, काळाच्या कसोटीवर जे टिकणार नाही ते बदलायला हवं, रिझनच्या कसोटीवर जे टिकणार नाही ते बदलायला हवं. रिझनच्या कसोटीवर टिकणार नाही याचाच अर्थ काय, एका अंगाने बुद्धीच्या निकषावर जे टिकणार नाही ते बदलायला हवं. आणि हा बदल विज्ञानाने जी नवीन सत्य निर्माण केलेली आहेत त्याच्याशी पुन्हा सुसंगत असला पाहिजे. कारण गांधींचा अंतिम शोध धर्माच्या प्रेरणेचा सत्याचा शोध आहे, ट्रूथ सिकिंग ज्याला म्हणतो आपण. त्याप्रमाणे सतत सत्य शोधत राहिलं पाहिजे. सत्य एका टप्प्यावर तुम्हाला सापडलं असं वाटतं, पण ते खरं नसतं, तो आभास असतो. म्हणून अधिक परिपूर्ण सत्याकडे तुम्हाला जायचं असेल तर त्याचा शोध तुम्हाला निरंतर चालू ठेवायला लागतो. आणि तो निरंतर चालू ठेवणं याचाच अर्थ असा की ही सगळी टेक्स्ट, या सगळ्या धर्मग्रंथांची सातत्याने चिकित्सा करत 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 तर्क, कसोटी, काळ, विज्ञान आणि बुद्धी याच्याशी सुसंगतपणे धर्मग्रंथांची पुनर्रचना करत जाणं किंवा त्यातल्या चालीरीती, रूढी हे बदलत जाणं. आणि म्हणून त्यांच्या सामाजिक सुधारणांची बीजं या प्रकारच्या फारकतीमध्ये आपल्याला दिसतात. हा एक गांधींचा महत्त्वाचा धर्माकडे वळण्याचा एक दृष्टिकोन या निमित्ताने आपल्यापुढे मी मांडला. आता या धर्माने पुन्हा अनेक घोटाळे केलेले आहेत. इतिहासामध्ये धर्माच्या प्रेरणेने खूप संघर्षही झालेले आपल्याला माहिती आहेत. म्हणजे ख्रिश्चन आणि मुसलमान यांच्यात जवळपास 6 शतकं धर्मयुद्ध झालेली आहेत. इतिहासामध्ये क्रुसेड्स या नावानं ती प्रसिद्ध आहेत. म्हणजे धर्म ही एका बाजूला विधायक ईश्वरी प्रेरणा आहे, पण दुसऱ्या बाजूला मानवी व्यवहारात त्या आल्याच्या नंतर माणसांच्या राजकारणी हेतूचं वाहनसुद्धा धर्मच आहे. पुन्हा मार्क्स जरी असं म्हणालेला असला की धर्म हा अफूची गोळी आहे, पण पुढे तो असं म्हणतो की असंख्य दुःखितांच्या अंतःकरणाचा तो दिलासा आहे. पण त्यांनी तेही काम केलेलं आहे. टिकून राहणं, चिकटून राहणं, भूमीशी बांधलेलं राहणं हे काम एक इतिहासाच्या ओघामध्ये धर्माकडून झालेलं आहे. जितके ऱ्हास, संघर्ष, क्रौर्य आणि हिंसा धर्माच्या द्वारा झाली तितकाच हाही एक महत्त्वाचा धर्माचा गुण त्याच्यामध्ये आपल्याला दिसतो. आता गांधींची ही जी भूमिका आहे ही नीट पाहिली तर गांधींनी आणखीन एक विधान गमतीशीर केलेलं आहे. ते असं म्हणाले, मी येशू ख्रिस्ताला देवपुत्र मानत नाही, मी त्याला मानवपुत्र म्हणतो. मराठीमध्ये गांधींचे एक अभ्यासक भाऊ धर्माधिकारी म्हणून होऊन गेले. त्यांनी भगवद्गीतेवर चांगली भाष्य लिहिलेली आहेत. त्यांनी मानवपुत्र येशू नावाचं एक येशूचं चरित्र लिहिलेलं आहे. तर गांधीजी असं म्हणाले की जर येशू हा देवपुत्र असेल तर मी सुद्धा देवपुत्र आहे. बघा गांधी कसा हे करतात, आर्ग्युमेंट कसं करतात. एक ते बॅरिस्टर होते, हे आपण विसरायचं नाही दरवेळेला, हे लक्षात घ्या. मी पण देवपुत्र आहे.
आणि तो जर मानवपुत्र असेल तर मी मानवपुत्र आहे. म्हणजे ते असं म्हणत नाहीत मी देवपुत्र नाही म्हणून तो देवपुत्र नाही, असं नाही म्हणत. तो देवपुत्र असेल तर मी देवपुत्र आहे, तो देवपुत्र नसेल तर मी देवपुत्र नाही. आणि याच्यातून ते साधतायत काय हे त्यांनी नुसते येशूपुरतं मर्यादित ठेवलेलं नाही, हे राम आणि कृष्णांबद्दलही त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे ह्या सगळ्या ऐतिहासिक पुरुषांना चिकटलेली जी दैवत्वाची संकल्पना आहे ती त्यांना पूर्णपणे बाजूला करायची आहे. आणि ती बाजूला करायची आहे याचा अर्थ एका मानवी पातळीवर यांच्याकडे जर आपण पाहिलं तर ही सगळी माणसं आपल्यासारखेच दोष असणारी, गुण असणारी, कमी अधिक गुण असणारी अशा पद्धतीची माणसं आहेत. म्हणून ती चिकित्सेला पात्र आहेत. म्हणून त्या दैवतांची चिकित्सा व्हायला पाहिजे. म्हणून येशूची चिकित्सा व्हायला पाहिजे, तशी राम आणि कृष्णांची चिकित्सा व्हायला पाहिजे, अशी गांधींची भूमिका आहे. त्यांनी आपल्या गरोदर असणाऱ्या बायकोला सोडलं एका संख्येखोर माणसाच्या सांगण्यावर, ही त्यांची चूकच आहे. आणि त्यात तिच्या पोटात 2 मुलं होती, ही तर आणखीन मोठी चूक आहे. आणि कोणाच्या तरी संख्येनं राज्याचा त्याग करणं याचा अर्थ प्रजेला वाऱ्यावरही सोडण्यासारखं आहे. म्हणजे गांधीजींच्या टीकेमधून प्रभू रामचंद्रही सुटलेले नाहीत, कुठल्याच ऐतिहासिकांनीही सुटले नाहीत. याचा पुढे संबंध एक भगवद्गीतेच्या भाषाशी येणार आहे, म्हणून मी याचं फक्त सूतोवाच तुमच्याकडे करून ठेवतो. दुसरी गोष्ट, हा जो धर्म आहे हा घरात असावा की रस्त्यावर असावा हा एक प्रश्न आहे. हा का प्रश्न निर्माण झाला? टिळकांच्या कालखंडामध्ये लोकमान्य टिळकांनी शिवजयंती आणि गणेशोत्सव हे त्यांनी कितीही चांगल्या हेतूने उभारले केले असले तरीसुद्धा तेव्हापासून धर्म जो रस्त्यावर आलेला आहे तो आज तागायत रस्त्यावर आहे, तो घरात जायला तयार नाही. उलट धर्म आज रस्त्यावर जास्त आणि घरात कमी अशी एक अवस्था आपल्याला बघायला मिळते. हे गांधींचं त्याच्याबद्दलचं एक आर्ग्युमेंट होतं. टिळकांना हे तुम्ही करू नका, हे पुढे चालून समाजाला खूप महागात पडणार आहे, असं पत्र लिहून न्यायमूर्ती नारायणींनी सुचवलेलं होतं. पण टिळकांनी रानडेंचं म्हणणं ऐकलं नाही. त्यांनी शिवजयंती आणि गणेशोत्सव सुरू केले. आज त्यांची काय अवस्था आहे ठिकठिकाणी हे आपण पाहतो की ते उत्सव जास्त झालेत, त्यातलं धार्मिक गांभीर्य कमी झालेलं आहे. आणि त्याच्यासाठी असणाऱ्या मग DJ असेल, बँड असेल, कलापथकं असतील, अमुक असेल, आपल्याकडे इकॉनॉमीचं त्याला एक प्रोटेक्शन दिलं जातं की याच्यामुळे आर्थिक व्यवहाराच्या उलाढाली केवढ्या मोठ्या होतात. त्या जरी खऱ्या असल्या तरी आर्थिक उलाढाली वाढवण्यासाठी दुसरे अनेक मार्ग आहेत, ज्या मार्गामधून समाजांमध्ये कटुता निर्माण होण्याची शक्यता आहे, विघ्न किंवा वैर निर्माण होण्याची शक्यता आहे. अशा प्रकारच्या धार्मिक उत्सवाला गांधींनी कधी पाठिंबा दिलेला नाही. खुद्द गांधींनी स्वतःच्या आश्रमात एकदाही सत्यनारायण केलेलं नाही, कोणतं कर्मकांड केलेलं नाही, कुठल्या देवळात ते गेलेले नाहीत. ज्या देवळामध्ये अस्पृश्यांना जायला बंदी आहे त्या देवळांमध्ये गांधीजी कधीच गेले नाहीत. उलट ज्या देवळांमध्ये अस्पृश्यांना जाता येत नाही त्या देवळामध्ये जायला गांधींनी आपल्या आश्रमातल्या सगळ्या अनुयायांना बंदी घातलेली होती की नाही जायचं. एकदा चुकून ही बंदी मोडून कस्तुरबा, दस्तूरखुद्द गांधीजींची पत्नी, आणि महादेवभाऊ देसाई हा गांधीजींचा मानसपुत्र, त्यांचा सेक्रेटरी, हे दोघं त्या भुवनेश्वरच्या मंदिरामध्ये गेले. परत आल्यानंतर त्यांचं तोंड पडलेलं होतं, कारण त्यांच्या लक्षात आलं की आपण ही आज्ञा मोडलेली आहे, आता बापू काय म्हणतील ते ऐकून घ्यायला पाहिजे. महादेवभाई देसाईला गांधी असं म्हणाले की तिथे गेला होता असंच तर तिथे सत्याग्रह करून तू मेल्याची बातमी मला आली असती तर मला आनंद झाला असता, तू तसाच परत कसा आलास? म्हणजे जिथे तुम्हाला जायचं नव्हतं तिथे तुम्ही गेलात, ते का जायचं नव्हतं हे लक्षात घेऊन तिथं सत्याग्रह केला असतास तर त्याचा मला आनंद झाला असता की मी सत्याग्रह करायसाठी गेलो तरी नाही, तू तसाच परत आलास. म्हणजे इतकी त्यांची निष्ठा हे होती. गांधींच्या व्यक्तिमत्वातलं हे एक महत्त्वाचं वैशिष्ट्य लक्षात ठेवा. गांधी व्यक्तिगत जीवनामध्ये अत्यंत कठोर व्रत आचरण करणारे किंवा स्वतःच्या तत्त्वाचं पालन करणारे. कठोर म्हणजे किती कठोर? आफ्रिकेमध्ये मध्यरात्री अस्पृश्यतेच्या मुद्द्यावरनं पत्नीला घराबाहेर काढायला ते निघालेले होते. हे तुम्हाला माहीत असेल, आफ्रिकेतल्या त्यांच्या आयुष्यामध्ये हा प्रसंग घडलेला आहे. कस्तुरबा बाहेर निघाला पण त्यांनी ते पडतं घेतलं वगैरे, तो सगळा भाग सोडून द्या. पण इतका कठोरपणा त्यांच्याकडे होता. कठोरपणाचं दुसरं उदाहरण, अहमदाबादच्या आश्रमामध्ये, अहमदाबाद नाही आपलं साबरमतीच्या आश्रमामध्ये त्यांची बहीण राहायला होती खुद्द गांधींची, आणि आश्रमामध्ये एक अस्पृश्यांचं जोडपं आलेलं होतं, त्यांना ठेवलेलं होतं. हे जोडपं इथनं काढा अशा आश्रमातल्या अनेकांची मागणी होती. गांधींनी ती ऐकली नाही. त्यांची अनुदानं बंद झाली
आता आश्रम बंद करायची पाळी आली तर काय करायचं? गांधी म्हटले काय नाही, इथनं उठायचं आणि अस्पृश्यांच्या वस्तीमध्ये सगळ्यांनी जाऊन राहायचं. ज्यांना यायचं असेल त्यांनी माझ्याबरोबर या, नाही यायचं त्यांनी येऊ नका. एवढ्यात एका धनाढ्य माणसाने देणगी दिली आणि तो आश्रम पुढे सुरू झाला. पण त्या आश्रमामध्ये गांधीजींची बहीण होती त्याच वेळेला, विनोबा भावे, त्यांचे बंधू बाळकोबा भावे हे सुद्धा होते. आणि एका गरीब अत्यंत कृश असणाऱ्या काटकोळ्या मुलाला तिथे पायखाना म्हणजे त्यावेळचे संडास साफ करण्याचं काम दिलेलं होतं. त्याला ते पेलत नव्हतं. तर त्याला तुम्ही स्वयंपाकाचं काम द्या, मी आणि बाळकोबा भावे आम्ही पायखान्याचं काम करू असं विनोबांनी सुचवलं आणि ते मान्य झालं. पण तो मुलगा अस्पृश्य होता. त्याच्या हातचा स्वयंपाक मी खाणार नाही ही गांधींच्या बहिणीने भूमिका घेतली. आता गांधींची बहीण असल्यामुळे गांधी काय करतात हा सगळ्यांच्या कुतूहलाचा विषय होता. गांधी असं म्हणाले, तुला जर राहायचं असेल तर त्याच्या हातचं जेवलं पाहिजे, नसेल तर तू जाऊ शकतेस. त्या रात्री गांधींनी तिला बसमध्ये बसवून गावाकडे पाठवलं. म्हणजे व्यक्तिगत जीवनामध्ये आपण निर्माण केलेल्या किंवा आपण मानत असलेल्या मूल्यांचं कठोर आचरण करण्याबाबत गांधी प्रसिद्ध होती. त्यातनं त्यांनी कोणालाही स्पेअर केलं. कदाचित ते स्वतःलाही त्यांनी स्पेअर केलं नसतं एखाद्या चुकीबद्दल. ते पुढे आहे त्यांच्या ब्रह्मचर्याच्या प्रयोगामध्ये, त्या टप्प्यावर आल्यावर मी सांगेन आपल्याला. आणि दुसऱ्या बाजूला सार्वजनिक जीवनामध्ये ते म्हणाले, मी इतका कठोर राहणार नाही, कारण मी पुढे चालताना लोक माझ्या मागे यायचे असतील तर लोकांच्यात आणि माझ्यामध्ये कमीत कमी अंतर असलं पाहिजे. त्यामुळे माझ्या मागे एक पाऊल आलात तरी मला वास आहे. सगळ्या सुधारणा मी सांगतो त्या तुम्ही एका रट्ट्यात करा असा गांधींचा आग्रह नव्हता, पण तो सार्वजनिक जीवनाच्या संदर्भातला. व्यक्तिगत जीवनात नो कॉम्प्रोमाइज. त्यामुळे समाजाला माझ्या मागे चालायला एक पाऊल मी पुढे असावं. माझ्यात आणि समाजाच्यात जर जास्त अंतर पडलं तर समाज मागेच राहील आणि मी फक्त पुढे पुढे जात राहील, त्याने काही उपयोग होणार नाही. ही गांधींची दुसरी भूमिका होती. आपल्या समाजात आत्ताच्या घडीला याच्या नेमकं उलटी भूमिका आहे. वैयक्तिक जीवनामध्ये आपण प्रचंड तडजोडी करतो. कधी आईवडिलांचं नाव पुढे करतो, कधी आजी आजोबांचं नाव पुढे करतो, कधी आपल्या नातेवाईकांचं नाव पुढे करतो, पण तडजोडी करतो. आणि सार्वजनिक जीवन मात्र आपल्याला अतिशय शुद्ध लागतं. ही जी कॉन्ट्रोवर्सी आहे आत्ताच्या जीवनातली, त्याच्याबरोबर उलटं व्यक्तिमत्व गांधींचं होते, लक्षात घ्या. आणि त्याच्यामधून अत्यंत कठोर निर्णयाला ते येताना आपल्याला दिसतात. या अस्पृश्यतेचा जो प्रश्न आहे तो गांधींना आयुष्यभर छळत होता, हे लक्षात घ्या. आफ्रिकेमध्ये असतानाच गांधींनी अस्पृश्यतेच्या संदर्भात काही प्रकारच्या कामांना सुरुवात केलेली होती. आणि इथे आल्यानंतर त्यांनी ते 34 सालचं एक वर्ष संबंध अस्पृश्यांच्या कामाला दिलं. पण त्यांना एवढा त्रास झाला त्या कामामध्ये, एक तर सनातन्यांच्याकडनं धमक्या मिळाल्या की आम्ही बघून घेऊ, तुम्ही विनाकारण जीवाला मुकाल. येरवडा करारात म्हणजे येरवडा तुरुंगात गांधी असताना सुद्धा त्यांना धमक्या आलेल्या आहेत. हिंदू धर्मातल्या धर्मशास्त्रामध्ये काडीचाही हस्तक्षेप कराल तर जीवाला मुकाल, अशा तऱ्हेची म्हणणी त्यांना ऐकावी लागलेली आहे. आणि हे सगळं भारतभर होतं. गांधीजींना 34-35 सालापर्यंत मारण्याचे जे प्रयत्न झाले ते हिंदू धर्माची पुनर्रचना ते समतेच्या, स्वातंत्र्याच्या आणि बंधुतेच्या पायावर करू पाहत होते म्हणून झालेले आहे. 34-35 साली 55 कोटींचा प्रश्न उपस्थित झालेला नव्हता, तो 47 साली उपस्थित झालेला प्रश्न आहे. त्यामुळे 55 कोटींचा हा बळी आहे वगैरे हे सगळं म्हणणं थोतांड आहे, त्याच्यामध्ये काहीही तथ्य नाही. हिंदू धर्माच्या पुनर्रचनेला ज्यांचा विरोध होता त्या सनातन्यांचं गांधी हे टार्गेट होते, हे लक्षात घ्या. या अस्पृश्यतेच्या प्रश्नावर काय करावं असा प्रश्न जेव्हा त्यांच्या मनामध्ये निर्माण आला, कारण त्यांच्या लहानपणी त्यांच्या घरातल्या देवघरामध्ये प्रणामी पंथाची सुद्धा एक मूर्ती होती. त्या घरामध्ये धार्मिक वातावरण तुलनेनं अधिक उदार आणि मोकळं आहे. पण तिथपासून त्यांना प्रश्न पडत होता, कारण घरात आई सांगायची तो संडास साफ करायला आलेला जो माणूस आहे टोपल्या नेहणारा, त्याला स्पर्श करू नकोस. तर का करायचा नाही मी स्पर्श? इथपासून त्यांच्या डोक्याचे विचारविनिमय सुरू झालेला होता, तो मरेपर्यंत चालू असलेला प्रश्न होता. म्हणून धर्मशास्त्र ह्याच्याबद्दल काय म्हणतं याचं त्याचं कुतूहल होतं. आणि म्हणून त्यांनी युरोपात असताना जसा ख्रिस्ती धर्माचा अभ्यास केला, इतर काही धर्मांचा, पारशी धर्माचा अभ्यास केला, जैन धर्माचा अभ्यास त्यांना त्यांचे एक सल्लागार होते राजचंद्र जैन म्हणून, त्यांच्यामार्फत त्यांनी जैन धर्माचा संबंध, अर्थ आणि हे समजावून घेतला प्रत्येक क्षेत्रात. तसं संस्कृत धर्मशास्त्रामध्ये अस्पृश्यतेबद्दलची काय भूमिका आहे याचे त्यांना एक मोठं कुतूहल होतं.
आणि त्या कुतूहलाचा एक भाग असा होता की धर्मशास्त्र अस्पृश्यतेला अनुकूल असतील तर मी धर्मशास्त्र मान्य करणार नाही. ईश्वर जरी प्रत्यक्ष असं म्हणाला की अस्पृश्यता खरी आहे तरी मी तो ईश्वर मानणार नाही. पण खरं धर्मशास्त्र काय म्हणते म्हणून येरवड्याच्या तुरुंगात असताना वाईला आमच्या नारायण शास्त्री मराठे उर्फ केवलानंद सरस्वती यांची जी प्राज्ञपाठशाळा आणि तिची एक मोठी परंपरा आहे त्याच्यामध्ये नारायण शास्त्री मराठे आणि त्यांचे शिष्य तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी या दोघांना त्यांनी तुरुंगात बोलावून घेतलं आणि नारायण शास्त्री म्हणाले की माझ्या वतीनं लक्ष्मण शास्त्री जोशी सगळी बाजू मांडतील आणि त्याच वेळेला इतर काही धर्मशास्त्रांना सुद्धा तिथं बोलावण्यात आलेलं होतं. तर्कतीर्थांच्या बुद्धीचं कौशल्य एवढं की धर्मशास्त्रातल्या फटींचा वापर कुठे आणि कसा करावा हे त्यांना चांगलं माहीत होतं. त्या काळामध्ये जे वादविवाद होत असत धर्मशास्त्र्यांच्या मधले दोन बाजू असतात, एक सनातनी एक सुधारणा बाजू या पद्धतीची, त्याची मूलभूत अट अशी होती, प्रीकंडिशन ज्याला आपण म्हणतो ती, की समयबंध नावाची एक संकल्पना होती. समयबंध याचा अर्थ त्या बाजूनी कशावर चर्चा करायची आहे याचं म्हणणं लेखी द्यायचं. इकडच्या बाजूनी ते म्हणणं लेखी मान्य केल्याच्या नंतर चर्चा सुरू होत असते. त्या बाजूनी जो प्रश्न आला की अस्पृश्यतेला हिंदू धर्मात स्थान आहे की नाही याची चर्चा आहे, शास्त्रीभाऊ असं म्हणाले हा प्रश्न मला मान्य आहे, फक्त माझी त्याला एक दुरुस्ती आहे. दुरुस्ती काय आहे? आजच्या अस्पृश्यतेला धर्मशास्त्रात स्थान आहे की नाही. तर्कतीर्थांनी फक्त आजच्या हा शब्द त्याच्यामध्ये ॲड केला लक्षात घ्या. त्याच्यानंतर तो समयबंध फिसकटला आणि प्रतिपक्ष निघून गेला. आजच्या शब्दाने काय फरक पडणार होता? इथे बुद्धिकौशल्य जे मी शास्त्रीभावांचं म्हणतो ते इथे आहे. फरक असा पडला, शास्त्रीभाव म्हणले आजचे जे अस्पृश्य आहेत त्यांना चांडाळ असं म्हणतात. चांडाळाची निर्मिती कशातून होते? तर नीच जातीतली किंवा शूद्र जातीतली स्त्री आणि ब्राह्मण वर्णातला पुरुष यांचा जर प्रतिलोम विवाह झाला तर त्यांची जी निर्मिती आहे, त्यांची जी पुढची संबंध प्रजा आहे ती चांडाळाच्या रूपात जन्माला येते. आता जर चांडाळाला अस्पृश्य म्हणायचं असेल तर त्याची निर्माते करणारे ब्राह्मण वर्णातले जे लोक आहेत ते आणि शूद्र वर्णातल्या स्त्रिया यांचा संबंध आलेला असला पाहिजे ना प्रतिलोम विवाहामध्ये. मग हे गाडं कोणाच्या अंगलट येईल? ब्राह्मण समुदायाच्या अंगलट येईल. म्हणून ते चर्चेचं पळू दिले. मग शास्त्रीजींनी त्यांना असं दाखवून दिलं की धर्मशास्त्रात याला त्या अर्थानं स्थान नाही. तरीही गांधी असं म्हणाले, जरी स्थान असेल समजा उद्या दुसरा कोणी सिद्ध करणारा आला तरी मी ते मानणार नाही. आणि अशा तऱ्हेचा ईश्वर जर एखादा माझ्यासमोर म्हणत आला की हे सगळं माझ्याच आज्ञेने चाललं आहे तर तो ईश्वरही मी मान्य करणार नाही. म्हणून अस्पृश्यतेसारखा गहन प्रश्न, बालविवाहाचा प्रश्न, विधवा विवाहाच्याबद्दल गांधींनी मांडलेली भूमिका आणि एकंदर स्त्री प्रश्नाबाबत त्या काळामध्ये घेतलेली गांधींची भूमिका धर्मशास्त्राच्या सर्व चौकटी ओलांडून बाहेर जाऊन उभी राहिलेली आहे. आणि त्याच्यातून आपल्याला एक रॅडिकल गांधीचं दर्शन होऊ शकतं. मी तुम्हाला एक दोनच उदाहरण सांगतो, जास्त सांगत. विधवा विवाहाला का पाठिंबा द्यायचा नाही? गांधी म्हणाले तिला का जगण्याचा हक्क नाही आहे का? तिला जगण्याचा हक्क आहे ना, तिनं लग्न केलं पाहिजे परत. उलट पक्षी तुम्ही तिला निकृष्ट दर्जाचं अन्न खायला देता, तिने चांगली वस्त्र प्रदान करायची नाहीत किंवा अंगावर घालायची नाहीत, तिनं सुंदर दिसायचं नाही, तिनं सोन्याचे दागिने वापरायचे नाही, तिनं अत्यंत कुरूप आणि वैधव्य दाखवणारी प्रतीकं भादरलेल्या डोक्याच्या ह्याच्यातून सतत प्रगट केली पाहिजे. हे कशासाठी? याला धर्मशास्त्रात तर कुठे आधार नाही. त्यामुळे विधवा विवाहाला गांधींनी मोकळेपणाने पाठिंबा दिलेला आहे. बालविवाहाबद्दल ते असं म्हणाले की बालविवाह हा आक्षेपार्ह आहे कारण मुलीचं शिक्षणच संपतं, पुढे तिचा शिकायचा अधिकारच संपतो. तेही त्यांना मान्य नाही. इतकंच नव्हे तर स्त्रीमुक्तीवाद्यांनी आज ज्या मागण्या केलेल्या आहेत 1975 नंतर, म्हणजे स्त्रीमुक्ती वर्ष साजरं झाल्याच्या नंतर जी स्त्रीमुक्ती चळवळ महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये पसरली, त्यातली एक मागणी अशी होती की महिलांना ज्या घरकाम करतात, नोकरी चाकरी करत नाहीत किंवा व्यवसायात नाहीत, घरकाम करणाऱ्या महिलांना त्यांच्या पतीच्या उत्पन्नातला अर्धा वाटा घरकामाचं मोल म्हणून मिळाला पाहिजे. ही स्त्रीमुक्ती चळवळीची आजही मागणी आहे. ही मागणी गांधींनी 30-32 साली केलेली आहे. त्यांनी असं लिहिलेलं आहे की
जरी स्त्री नोकरी करत नसेल आणि घरकाम करत असेल तरी पतीच्या उत्पन्नातल्या निम्म्या उत्पन्नावर तिचा अधिकार कायद्यानं मान्य केला पाहिजे. म्हणजे स्त्रियांच्या बाबतीमध्ये जे जे काही धर्मशास्त्र सांगतं त्याच्या पलीकडे गांधी जाऊन उभे राहिलेले, त्यांनी धर्मशास्त्राची फिकीर केलेली नाही. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा गांधींच्या समोर उभा होतो. स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये भगवद्गीता हा एक असा ग्रंथ आहे की त्या ग्रंथाच्या संदर्भामध्ये अनेकांनी त्या ग्रंथाची चिकित्सा करत स्वातंत्र्य चळवळीसाठी या ग्रंथाचा उपयोग किती आहे किती नाही याची चर्चा केलेली आहे. आता गीतेवरची प्रमुख 2-3 भाष्य जी प्रसिद्ध आहेत त्यातलं एक शंकराचार्यांचं भाष्य आहे, ते अगदी जुनं भाष्य आहे. ज्ञानेश्वरांचं भाष्य मी त्या अंगाने आत्ता विचारात घेत नाही, कारण ते प्राकृतात केलेलं गीता रहस्याचं भगवद्गीतेचं एक रूपांतरण आहे, म्हणून ते आपण सध्या बाजूला ठेवू. शंकराचार्यांनी गीतेचा लावलेला अर्थ, लोकमान्य टिळकांनी गीता रहस्याच्या द्वारा लावलेला गीतेचा अर्थ आणि महात्मा गांधींनी लावलेल्या गीतेचा अर्थ, हे 3 अर्थ गांधीजींच्या धर्मकल्पना, धर्मनिरपेक्षता हे दोन्ही समजावून घेण्यासाठी फार महत्त्वाचे आहे. शंकराचार्यांनी कोणता अर्थ लावला होता गीतेचा? शंकराचार्यांच्यासाठी गीता ही संन्यास मार्गी आहे. गीता काय सांगते? संन्यास आश्रम करा. संन्यास आश्रम ही वर्णव्यवस्थेतली किंवा वर्णाश्रम पद्धतीतली शेवटची पद्धत आहे आणि त्याच्यानंतरच मोक्ष आहे. जे गृहस्थाश्रमात तुम्हाला मोक्ष मिळणार नाही, वानप्रस्थामध्ये सुद्धा मोक्ष मिळणार नाही. मोक्ष तुम्हाला संन्यास आश्रमात गेल्याच्या नंतर मिळेल आणि मोक्ष हा जीवनाचा अंतिम हेतू असल्याच्यामुळं संन्यासमार्गी गीता ही शंकराचार्यांनी श्रेष्ठ ठरवली. टिळकांच्या पुढचा पेच काय होता? टिळकांना स्वातंत्र्य लढा चालवायचा आहे. स्वातंत्र्य लढ्यासाठी लोकसंघटन केलं पाहिजे, लोकांना एकत्र केलं पाहिजे. लोकसंग्रह एकत्रित करायचा असेल तर त्यांना एखाद्या धर्मग्रंथाची प्रेरणा आणि त्याचा आधार द्यायला पाहिजे आणि तो आधार देत असताना गीतेसारखा दुसरा ग्रंथ नाही, म्हणून गीतेचा पुन्हा अन्वयार्थ लावला पाहिजे. आणि टिळकांनी गीता रहस्याद्वारे तो अन्वयार्थ लावला. आणि टिळकांनी काय केलं? टिळकांनी गीता संन्यास मार्ग सांगत नाही, शंकराचार्यांच्या विरोधी भूमिका घेतली आणि ती कर्मयोगी ठरवली किंवा कर्ममार्गी ठरवली. कर्ममार्गी ठरवल्यामुळे शेवटपर्यंत निरंतर कर्म करत राहिले पाहिजे, फळाची अपेक्षा न करता. ह्या त्या कर्ममार्गाचं वैशिष्ट्य असल्यामुळे कर्म करण्यासाठी लोकांनी एकत्र आलं पाहिजे. ते एकत्र येणं देशाच्या स्वातंत्र्यासाठी आवश्यक आहे, त्याच्यासाठी त्यांनी गीतेचा आधार शोधला. हा टिळकांचा अर्थ कर्ममार्गाचा होता. तिसरा अर्थ गांधींनी शोधला. गांधीजी असं म्हणाले, स्वातंत्र्य मिळेलच आज न उद्या. स्वातंत्र्य हे काही अंतिम ध्येय नाही, हे गांधींचं म्हणणं लक्षात घ्या. स्वातंत्र्य हे अंतिम ध्येय नाही, अंतिम ध्येय सुराज्य आहे. आणि सुराज्याकडे जायचं असेल तर समाजाची उभारणी द्वेषाच्या भूमिकेवर होता कामा नये. स्वराज्यामध्ये किंवा सुराज्यामध्ये व्यक्तिव्यक्तींच्यामध्ये वैर असता कामा नये. निर्वैर अशा तऱ्हेची व्यक्तिजीवनाची एक कल्पना गांधींनी मांडलेली आहे. आणि समुदाय निर्वैर होणं, निर्भय होणं हे त्यांना महत्त्वाचं वाटत होतं. कारण समाज जीवनामध्ये हिंसा कुठे कुठे येते? तर गांधीजी असं म्हणाले, जिथे आसक्ती आहे तिथे हिंसा आहे, तिथे हिंसा आहे तिथे क्रौर्य आहे. आणि आसक्ती आणि हिंसा, क्रौर्य हे टाळायचं असेल तर गीतेचा गांधींनी लावलेला अर्थ असा होता की गीता हा अनासक्ती योग आहे. गीता अकॉर्डिंग टू गांधी म्हणून गांधींचं एक पुस्तक आहे. महादेवभाऊ देसाईंनी ते तयार केलं होतं, पण ते गेले. त्याच्यानंतर ते सगळं परत संकलन करणं, त्याला प्रस्तावना लिहिणं वगैरे गांधींनी करून ते 47च्या आसपास ते पुस्तक प्रसिद्ध झालं, गीता अकॉर्डिंग टू गांधी. त्याच्यात गीतेचा त्याने अर्थ अनासक्ती योगाचा लावलेला आहे. आता 2 गोष्टी लक्षात घ्या. टिळक आणि गांधी यांची तुलना करताना या संदर्भामध्ये काही महत्त्वाची निरीक्षणं मी नोंदवू इच्छितो आपल्यासमोर. एक म्हणजे टिळक असं मानतायत की स्वातंत्र्यासाठी लोकसंग्रह केला पाहिजे. लोकसंग्रह आणि लोकसंघटन आलं म्हणजे काही अंशी अंतःकरणामधला दूषितपणाही त्याच्यामध्ये गृहीत धरला पाहिजे. आणि तो दूषितपणा गृहीत धरूनसुद्धा लोकसंग्रह करता यायला पाहिजे. त्याच्यामुळे आपल्या लढ्याचं साध्य आणि आपल्या लढ्याची साधनं याच्यामध्ये काही काळ विसंवाद निर्माण झाला तरी चालेल, ही टिळकांची भूमिका आहे. आणि म्हणून मगाशी मी म्हणलं तसं टिळकांनी सिद्धपुरुषाची संकल्पना मांडलेली होती.
गांधीजींना या प्रकारची अंतःकरणाच्या दूषितपणाची गोष्ट मान्य नव्हती. ते असं म्हणाले, लढा असा उभा केला पाहिजे की ज्यात अंतःकरण प्रदूषित होणार नाहीत. लढा करणारे आणि ज्यांच्या विरुद्ध तुम्ही लढा करताय त्यांच्यामध्ये वैरभावना निर्माण होणार नाही. या पद्धतीनं लढा करता येईल, पण त्यासाठी गीतेच्या अनासक्ती योगाचा स्वीकार तुम्ही केला पाहिजे. म्हणजे आसक्ती, क्रौर्य आणि हिंसा टाळता येईल आणि याच्यातून गांधींना सत्याग्रहाची संकल्पना सुचली. टिळकांची प्रतिकाराची जी संकल्पना आहे परकीय राजवटीविरुद्ध किंवा अन्यायाच्या विरोधात, ती साधनानाम अनेकता या अंगाने स्पष्ट झालेली आहे. साधनानाम अनेकता याचा अर्थ काय? एखादा अन्याय सहन करायला मी सत्याग्रह वापरेल, दुसरा कोणीतरी हिंसेचा मार्ग वापरेल, तिसरा कोणीतरी आणखी एक मार्ग दाखवेल. साधनानाम अनेकता, साधनं पुष्कळ आहेत. त्यामुळे त्यातल्या कुठल्या तरी माध्यमातून तुम्ही अन्यायाच्या विरोधात उभं राहिलं पाहिजे, हे खरं आहे. आणि म्हणून टिळकांच्या आणि गांधींच्या कालखंडामध्ये दुसरा एक वादविवाद असा झालेला दिसतो ज्याचा धर्माशी संबंध आहे, की हिंसक मार्गानं किंवा सशस्त्र क्रांतीच्या साहाय्यानं सत्ता मिळवायची का किंवा राज्य उलथायचं का, असा एक प्रश्न त्या काळामध्ये उपस्थित झालेला आपल्याला दिसतो. टिळक असं म्हणाले, मला 4 आणे यशाची जरी खात्री असेल तरी मी सशस्त्र क्रांतीला सहाय्य करेल. सशस्त्र बंडाळी करणारी जी मंडळी आहेत त्यांच्या पाठीशी उभा राहील, पण त्याच्यातून 4 आण्याची सुद्धा मला खात्री दिसत नाही. टिळकांनी ही कबुली केव्हा दिली? गांधीजींचा चंपारण्याचा लढा 1917 सालचा यशस्वी झाल्याच्या नंतर गोखले नामक एखाद्या बाईंनी गांधींचं एक चरित्र लिहिलेलं आहे आणि त्या चरित्राला लोकमान्य टिळकांची प्रस्तावना आहे. प्रस्तावना मोठी इंटरेस्टिंग आणि वाचण्यासारखी आहे. त्याच्यात टिळक असं म्हणतात की सशस्त्र क्रांतीच्या बंडाला 4 आण्याच्या यशाची आता शक्यता वाटत नाही, मात्र गांधींच्या मार्गाला भविष्यामध्ये यश येईल असं दिसतंय आणि त्याच्यामुळे त्या मार्गाचा सुद्धा विचार करायला हवा. इथपर्यंत टिळक 17 साली आलेले आहेत. 17-18 सालची जी प्रस्तावना आहे साधारणतः. म्हणजे हा बदल टिळकांच्यातला 17 सालानंतर अनेक बदल झाले, त्यातला हा एक बदल होता. आणि म्हणून मग स्वातंत्र्य लढा सत्याग्रहाच्या मार्गाने पुढे जायचा असेल तर लाखो सत्याग्रही कसे उभे करणार, हा टिळकांचा प्रश्न होता. टिळक म्हणाले, एवढे लोक येणार कुठून? टिळकांचा अनुभव काय होता? टिळकांना आपण जहाल पक्षाचे नेते मानतो, बरोबर. 1908 साली टिळकांना सक्त मजुरीची शिक्षा झाली 6 वर्षाची आणि त्यांना मंडालेला पाठवण्यात आलं. त्यावेळेला मुंबईतल्या कामगार वर्गाने हरताळ पाळला, बंद केला, संप केला. हे सगळे उपाय त्यांनी करून पाहिले, पण टिळकांच्या शिक्षेवर त्याचा काही परिणाम झाला नाही. टिळक मंडालेच्या तुरुंगात ब्रह्मदेशात गेल्याच्या नंतर काही अभ्यासकांनी असं लिहिले की टिळकांचे जहाल म्हणवणारे अनुयायी किंवा गांधींचे जहाल असणारे विरोधक हे टिळकांच्या केसरी कार्यालयाकडे किंवा गायकवाड वाड्याकडे सुद्धा फिरकले नाहीत, इतकी त्यांना भीती वाटत होती. म्हणजे आपला नेता तुरुंगात गेल्याच्या नंतर ही चळवळ चालवण्याची जबाबदारी आपली आहे असं टिळकांच्या अनुयायांनी केलं नाही, मानलं नाही. त्याच्या उलट गांधी तुरुंगात गेल्यानंतर लाखोंच्या संख्येने लोक त्यांच्या पाठोपाठ तुरुंगात राहत राहिले. हा दोघांच्या संघर्षाच्या मार्गातला फरक होता. आणि म्हणून गांधींच्या पुढे हा पेच होता की निशस्त्र मार्गाने लोकांना मी उठवू शकतो, जागं करू शकतो, पण त्याला दुसऱ्या एका आधाराची गरज आहे. गांधींना ही व्यवहार्यताच कल्पना मान्य नाही आहे की सगळ्यांना आपण शस्त्र पुरवू शकतो का. समजा सशस्त्र लढा करायचा झाला तर शस्त्र किती लोकांना पुरवणार? इंग्रजांचं राज्य आहे, बारीक नजर आहे. सावरकरांनी तिकडून पाठवलेली पिस्तूलंसुद्धा इथे पकडली गेली. हा अनुभव तर ताजा होता. वासुदेव बळवंत फडके असतील किंवा कॅप्टन हॉडसनचा खून करणारे गोपटे असतील, हे सगळे पकडले गेले, फासावर गेले. हा सगळा अनुभव समोर आहे. म्हणजे जेवढं शस्त्रास्त्र वापरून तुम्ही सरकारला त्रास द्यायला जाल तेवढ्या पातळीवर सरकार तुम्हाला आणखीन त्रास देईल आणि तुमच्यावर एक भीती निर्माण करेल. गांधीजींचं म्हणणं, हिंदुस्थानच्या स्वातंत्र्य लढ्याची पहिली पूर्वअट कोणती आहे? तुम्ही निर्भयपणे सरकारच्या विरोधात उभं राहिलं पाहिजे. तुम्ही निर्भय झाला नाही तर तुम्ही स्वातंत्र्य मिळवून सुद्धा निर्भय राहणार नाही, कारण स्वातंत्र्यातसुद्धा तुम्हाला भीती वाटेल. कोणत्या तरी भयानं तुमची मनं ग्रासली, कोणत्या तरी भीतीनं तुम्ही एकदा प्रेरित झालात की ती भीती तुम्हाला तिच्या बाहेर पडू देत नाही आणि मग तुमचं स्वातंत्र्य मिळालं तरीसुद्धा तुम्ही गुलामच होण्याची शक्यता राहते, कारण भीती तुमचा पाठपुरावा सोडत नाही. म्हणून गांधींनी जो पहिला प्रश्न काय केला असेल इंग्रजांना, आम्हाला स्वातंत्र्य हवं आहे, आम्ही अडाणी असू, दरिद्री असू, निरक्षर असू, पिचलेले असू,
पण आम्ही तुम्हाला घाबरणार नाही, आम्ही निर्भय आहोत, आमचे हक्क तुमच्यासमोर आम्ही प्राणपणानं मांडणार. हे करण्यासाठी माझ्या हातात शस्त्र नाही आहेत, मी निशस्त्र लोकांचा लढा उभारू शकतो. आधार काय? लोकांना त्याने असं आवाहन केलं की तुमच्या आतमध्ये अशी एक शक्ती आहे, ताकद आहे की जी तुम्ही जागी केलीत तर कुठलंही साम्राज्य सत्ता कितीही बलाढ्य असो, सैनिकी सत्ता असो, ती तुमचा पराभव करू शकत नाही. ही शक्ती कोणती आहे? त्यांनी त्याला आत्मबळ असं नाव दिलेलं आहे. सोल फोर्स, आत्म्याची शक्ती, या अंगाने ते आत्मबल असा शब्द वापरतात. हे आत्मबळ तुमच्यामध्ये आहे, पण ते तुम्ही झाकलं गेलेलं आहे, त्याच्यावर राख साठलेली आहे, ती फुंकून टाका आणि आत्मबळाच्या तेजानं तुम्ही उभे राहा. एकदा तुमचं आत्मबळ सुरू झालं की हिंसा न करता सुद्धा, शस्त्र हातात न घेता सुद्धा तुम्ही लढाई करू शकता. आणि सशस्त्र लढाईला गांधींचा विरोध यासाठी आहे, तिथे पुन्हा टिळक आणि गांधींचा प्रश्न येतो. टिळकांनी लावलेला महाभारताच्या कथेचा अन्वयार्थ आणि गांधींनी लावलेला अन्वयार्थ यात पुन्हा बेसिक फरक आहे. टिळक असं म्हणाले की अर्जुनाला युद्धाला प्रेरित करतोय श्रीकृष्ण, अर्जुनाच्या पुढे सगळे बांधव उभे आहेत, त्याचे चुलत भावंड उभे आहेत, फार कमी प्रमाणात इतर लोक असतील, इतर लोकांना मारायला कदाचित अर्जुनाला वाईट वाटणार नसेल, पण भावंडांना कसं मारू हा त्याच्यापुढे नैतिक पेच आहे. त्याच्यामुळे कृष्ण त्याला सांगतो, जे धर्मे आहे, जे धर्माच्या चौकटीत बसणार आहे, जे न्यायाच्या चौकटीत बसणार आहे, तिथे तू हिंसा कर, ही टिळकांची पुढची भूमिका आहे की तिथे हिंसा केली तरी चालेल. गांधीजी असं म्हणतात, महाभारताच्या या कथेचा हा अन्वयार्थ चुकीचा आहे. खरा अर्थ काय आहे? युद्धाने प्रश्न सुटत नाही, खरा संघर्ष चालू आहे तो तुमच्या अंतःकरणात चालू आहे. तो कोणता चालू आहे? सृष्ट आणि दुष्ट या दोन्ही प्रेरणा तुमच्याच अंतःकरणामध्ये आहेत. तुम्ही सृष्टही आहात आणि दुष्टही आहात. सृष्ट आणि दुष्टांच्या लढाईमध्ये दुष्टांना पराभूत करायचं असेल तर सृष्टतेचा विजय व्हायला पाहिजे. शस्त्राच्या आधारे जेव्हा तुम्ही लढाई करता तेव्हा महाभारताचा शेवट काय झालेला आहे? सर्व कौरव मारले गेलेले आहेत, सर्व नातेसंबंध तुटलेले आहेत, पांडव कसेबसे शिल्लक आहेत. पांडवांना राज्य करायचं तर कोणावर राज्य करायचं हा प्रश्न पडलेला आहे. म्हणजे युद्धाने सर्वत्र विनाश होतो आणि त्या विनाशाने जिंकलेल्याला अभिमान बाळगता येत नाही आणि हारलेल्याला दुःख करण्याचा प्रश्न उद्भवत नाही. असं जर असेल तर सशस्त्र युद्धाने होणारे विनाश टाळायला असतील तर स्वतःच्या अंतःकरणातला झगडा तुम्ही सोडवा. म्हणून महाभारताचा या वेगळा अन्वयार्थ गांधींनी लावलेला आहे आणि त्याला जोडून ते स्वातंत्र्य लढा जोडतात, त्याच्याशी ते धर्माची प्रेरणा जोडतात आणि मग त्या सगळ्याचा एक मिलाफ करून ते एक नवी स्वराज्याची संकल्पना सिद्ध करू पाहतात. हे गांधींचं वैशिष्ट्य टिळकांपेक्षा वेगळं आहे. टिळकांच्या आणि गांधींच्यात आधुनिक फरक आहे. पहा तुम्ही, तुमच्या लक्षात असेल, जी जुनी मंडळी असतील कदाचित 70च्या आसपास त्यांच्या वाचनात त्यांना हे आलं असेल की टिळक ज्या वेळेला अखिल भारतीय काँग्रेसचे नेते झाले आणि पहिल्यांदा अखिल भारतीय राजकारणाचा नेता हा महाराष्ट्रीयन माणूस झाला, ते सुद्धा महाराष्ट्रातल्या माणसामुळे नाही, बंगालच्या विणकरांनी टिळकांना अखिल भारतीय नेतृत्व दिलेलं आहे, लक्षात घ्या, महाराष्ट्रीयन माणसाने नाही. ते असो, काही काळासाठी ते अखिल भारतीय नेते झाले, ही गोष्ट खरी आहे. पण टिळकांच्या सगळ्या कृती ब्रिटिश सरकार काय करते त्याला आपल्याला कसं उत्तर द्यायचं या दृष्टीनं प्रेरित झालेल्या होत्या. म्हणून टिळकांच्या विचारांमध्ये जी स्वदेशी वगैरे या सगळ्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये प्रतियोगी सहकारितेची एक संकल्पना टिळकांनी मांडलेली आहे. तेवढ्याच प्रमाणात आम्ही तुम्हाला सहकार्य करू, तुम्ही नाही केले तर आम्ही करणार नाही. म्हणून इंग्रज काय करतात, इकडे टिळकांचं सातत्यानं लक्ष आहे. गांधी आल्याच्यानंतर परिणाम असा झाला, गांधी असं म्हणाले, मी जे काही करेन ते जाहीरपणे करेन, जाहीर करून करेन, अंधारात ठेवून करणार नाही, कायदा मोडला तर त्याची शिक्षा भोगेन, जामीन मागणार नाही किंवा आजच्यासारखा अटकपूर्व जामिनालाही अर्ज करणार नाही. दोन्ही गोष्टी त्यांनी सांगितल्या की मी नाही जामीन मागणार, शिक्षा भोगेन मी, कारण मला कायद्याचं राज्य हवं आहे. कायद्याचं राज्य याचा अर्थ असा, कायदेभंग केला तर मी शिक्षा भोगायला तयार आहे, ही गांधींची भूमिका होती. म्हणून तर चंपारण्याच्या लढ्यामध्ये गांधींना शिक्षा देणारा जो न्यायाधीश होता तो गांधींच्या युक्तिवादाने एवढा प्रेरित झालेला होता की तो शेवटी निकालपत्रात असं म्हणाला, मी केवळ कायद्याच्या चौकटीला बांधील आहे, प्रचलित कायद्यांच्या, आणि त्या चौकटीत तुम्ही गुन्हेगार आहात म्हणून मला तुम्हाला शिक्षा ठोठावावी लागते आहे.
अदरवाईज मला तुम्हाला शिक्षा करायची इच्छा नाही असं म्हणून तो उभा राहिला आणि त्याने गांधींना वंदन केलं. इतिहासामध्ये पहिल्यांदा असं घडलं असेल की शिक्षा झालेल्या आरोपीला न्यायमूर्ती उठून वंदन करतो. ही गांधींच्या व्यक्तित्वाची किमया आहे, म्हणजे त्यांच्या सगळ्या विचारांची किमया आहे, ज्यात साध्य साधनाचा संबंध आहे, नैतिकतेचा संबंध आहे, कायद्याच्या राज्याचा संबंध आहे. या सगळ्या गोष्टी गांधींच्या व्यक्तिमत्वात तिथे तुम्हाला एकत्र आलेल्या दिसतात. आणि म्हणून गांधी असं म्हणाले, मी जे करेन ते जाहीरपणे करेन. आणि म्हणून इंग्रज काय करतात इकडे बघणारे टिळक, आणि गांधी काय म्हणतात इकडे बघणारे इंग्रज, असा तो फरक टिळक युगात आणि गांधी युगामध्ये आपल्याला झालेला दिसतो. आणि मग गांधींनी ज्या ज्या वेळेला जाहीर केलं त्या वेळेला आंदोलनं केली. उदाहरणार्थ येरवडा कराराच्या उपोषणाच्या वेळेला रॅमसे मॅकडोनल्डनी ज्या वेळेला जाती निवाडा 1932 साली जाहीर केला, मला वाटते सप्टेंबरमध्ये काहीतरी जाहीर केला, त्याच्या आधी गांधींनी त्याला पत्र लिहिलं होतं की या निवाड्यामध्ये अस्पृश्यांना जर तुम्ही विभक्त मतदारसंघ दिलेत, संयुक्त मतदारसंघ द्यायच्याऐवजी, तर मी आमरण उपोषण करेन. त्याप्रमाणे मॅकडोनल्डचा निवाडा आला, त्यांनी विभक्त मतदारसंघ दिले आणि गांधींनी ठरल्या दिवशी उपोषणाला सुरुवात केली. मी जाहीरपणे करतो. होणाऱ्या परिणामांना मी बांधील आहे. उपोषण होऊ नये म्हणून काही प्रयत्न झाले, उपोषण झालं तर गांधींची काय होईल म्हणून टागोर आले, भले भले नेते तिथे येऊन बसले. आंबेडकरांशी त्यांचा 2-3 दिवस काही संवाद झाला नाही. नंतर ते सगळं झालं आणि करार झाला आणि गांधींनी उपोषण सोडलं. हा सगळा इतिहासाचा पुढचा भाग आहे. पण गांधींच्या धार्मिक नैतिकतेमध्ये सार्वजनिकता यालाही महत्त्व आहे. माझं सार्वजनिक जीवन हे तितकंच नैतिक आणि धार्मिक प्रेरणाने युक्त असलं पाहिजे. म्हणून मी जे करेन ते जाहीरपणे करेन, त्याच्यात मी हायगाय करणार नाही. जे करेन त्याची फळं मी भोगेन, ते अन्य कोणाला मी भोगू देणार नाही. आणि या पद्धतीनं ज्यांना स्वातंत्र्य लढ्यामध्ये सहभाग द्यायचा आहे त्या सगळ्यांनी या प्रकारच्या शिक्षा भोगायची तयारी ठेवली पाहिजे. आता पहा, सामान्य माणसाच्या दृष्टीने ही गोष्ट खरं तर अवघड आहे. सामान्य माणूस हा प्रापंचिक आहे. प्रपंच सांभाळून तो परमार्थ करेल किंवा प्रपंच सांभाळून देवधर्म करेल, आणखी काही करेल. पण मुख्यतः तो प्रापंचिक आहे, त्याला हे परवडणार आहे का? गांधी असं म्हणाले, तुम्ही जर आत्मबळ जागं केलं तर तुम्हाला हे परवडेल. आता तो काळही असा 1920 नंतरचा की गांधींच्या शब्दाला देशानं मान दिलेला आहे. गांधी म्हणाले, विद्यार्थ्यांना शाळा सोडा, शाळा सोडा. सोडल्या विद्यार्थ्यांनी. मदन मोहन मालवीयांच्या मुलगा वडिलांना विचारायला गेला काय करू, तर मदन मोहन मालवीयांना शाळा सोडणं मान्य नव्हतं. मुलगा म्हटला, मी सोडणार. गांधीजींनी आवाहन केले, मला ते पटलेलं आहे. मदन मोहन मालवीयांच्या मुलांनी बंडखोरी केली आणि शाळा सोडली. वकिली सोडा, अनेक वकिलांनी वकिली सोडून दिली. धंद्यामधून अनेक लोक बाहेर पडले, कॉलेजेसमधून लोक बाहेर पडले. नासी फडकेसुद्धा त्या काळात बाहेर पडले. 30च्या आंदोलनात नासी फडकेही होते, लेखक कादंबरीकार. अनेक लोकांनी गांधीजींनी सांगितलेला कार्यक्रम करण्यासाठी आपल्या आयुष्याची पैज लावलेली आहे, स्टेक लावलेला आहे त्या ठिकाणी, आणि ते त्याच्यातून बाहेर आलेले आहे. म्हणजे गांधींचा शब्द हा लोकांना त्या काळामध्ये प्रमाण का वाटला, ते या माणसाच्या शब्दामध्ये, या माणसाच्या बोलण्यामध्ये, या माणसाच्या उक्ती आणि कृतीमध्ये कुठेही विसंगतता नाही. ती सुसंगती आहे. आणि एका सत्याच्या शोधाच्या दिशेनं हा चालला आहे, तेव्हा हा आपला नेता असू शकतो. धर्माच्याच आधारे गांधींनी दुसरी गोष्ट सिद्ध केलेली होती. जसं अस्पृश्यतेचं मी म्हटलं तसं गांधींना गुजरातमधल्या एका नगरपालिकेनं मानपत्र दिलं अस्पृश्यतेच्या कामासाठी. आणि त्याचा समारंभ करताना असाच मंडप होता, इकडे वरती स्टेज होतं सगळं, आणि त्या कोपऱ्यामध्ये काही अस्पृश्य माणसं उभी होती. ते गांधीजींच्या लक्षात आलं. गांधीजी असं म्हणाले की ते जे लोक उभे आहेत ते कोण आहेत, त्यांना तिथं का उभं केलं आहे. संयोजकांनी सांगितलं, ते पूर्वास्पृश्य समाजातले लोक आहेत, अस्पृश्य आहेत, त्यांना या लोकांच्यात नाही बसता येणार. गांधी म्हणाले, हे नाही मला चालणार, त्यांना एक तर पुढं घ्या, नाहीतर काय. गांधी म्हणले, हे सगळं व्यासपीठ त्यांच्या तिथं घ्या. गांधींनी ते सगळं स्टेज त्यांच्या तिथे नेलं आणि तिथे नेऊन त्यांच्या हातात, म्हणजे त्या लोकांना जवळ ठेवलेल्या अवस्थेमध्ये असताना तिथे त्यांनी ते मानपत्र स्वीकारले. माझी बांधिलकी कोणाशी आहे, धर्मशास्त्राच्या चौकटीत असेल किंवा सामाजिक वर्णव्यवस्थेच्या चौकटीमध्ये असेल, तर ती माझी बांधिलकी समाजातल्या तळातल्या माणसाला आहे, हे गांधी वारंवार सिद्ध करत होते. आणि हे त्यांना ही प्रेरणा कुठून आली. गोपाळकृष्ण गोखल्यांनी ज्या वेळेला भारतात आल्यानंतर त्यांना सांगितलं, एक वर्षभर हिंडा. वर्षभर हिंडताना लक्षात घ्या, बॅरिस्टरचा सूट बूट घालून गांधी भारतात आले. इथे आल्यानंतर त्यांचा पोशाख आमूलाग्र बदलला. एका पंचावर हा माणूस राहायला लागला. इथल्या दारिद्र्याची कल्पना त्यांनी रेल्वेच्या प्रवासात घेतली.
अनेक ठिकाणचे त्यांनी किस्से लिहिलेले आहेत, ते सगळे केव्हा तरी सवडीनं वाचा त्या प्रवासातले म्हणून. आणि या देशातला सामान्य माणूस ज्या स्थितीमध्ये राहतो त्याच्याशी मी आयडेंटिफाय होतो का, म्हणून सवर्णांनी वरून खाली उतरलं पाहिजे आणि अस्पृश्यांनी खालून वर गेलं पाहिजे, या प्रकारची एक भूमिका गांधींनी निर्माण केली. आणि ते स्वतः खाली खाली येत गेले. इंग्लंडच्या राजाला भेटायला जाताना सुद्धा त्यांनी पंचा अंगावरचा काढला नाही. त्याच ह्याच्यात भेटायला गेले. इंग्लंडमध्ये कुजबूज होती, किंगला भेटायला जायचं आहे, बकिंगहॅम पॅलेसमध्ये जायचं आहे, तिथे असं कसं जाऊन चालेल. गांधी म्हटले सॉरी, मी त्यांना इकडे यायला सांगा, मी काय करणार, मी असंच जाणार. 1718 साली इंग्लंडच्या युवराजाला सत्कार करायला जी बनारसला विश्व हिंदू विद्यालयाची तिथे जी मोठी सभा झाली, त्यात असंख्य राजे रजवाडे संस्थानिक यांची जी सभा होती, सगळ्यांच्या अंगावर मोती माणके हिरे यांनी सगळे उच्चभ्रूत समाज तिथे जमलेला होता. तिथे गांधी पंचावर गेले, त्यांना भाषण करायची संधी दिली. ते म्हणाले, हे तुम्ही जे सगळे अंगावर घालून आला हे पहिले उतरवा म्हणले, तुम्हाला या देशामध्ये राहण्याचा नैतिक अधिकार नाही आहे, अंगावर तर काढा, सोन्यानं टाकून द्या. झालीच. सभेमध्ये एक प्रकारची खळबळ माजली. गांधींना बोलू देऊ नका असं म्हणायला लागले, तरी गांधीजी बोलत राहिले. परिणाम असा झाला की तिथे जी सामान्य माणसं या समारंभासाठी जमलेली होती ती गांधीजींच्या भाषणाने प्रेरित झाली. म्हणून गांधीजींच्या धर्मकल्पनेमध्ये व्रताला एक महत्त्व आहे की तुमचं काहीतरी व्रत असलं पाहिजे आयुष्यात. आणि व्रत ही संकल्पना भारतीयांना नवीन नाही, विशेषतः भारतातल्या स्त्रियांना तर अजिबात नवीन नाही. कारण भारतातल्या स्त्रियांच्या माथी धर्मातली सगळी व्रत वैकल्य मारलेली आहेत, सगळी व्रत वैकल्य. आणि त्यामुळे स्त्रियांना सुद्धा व्रत हा शब्द नवीन नव्हता. पण व्रत याचा अर्थ व्रतस्थपणे एक आपलं मूल्य लावून धरणं आणि ते करणं, हे लोकांच्या प्रत्ययाला गांधींनी आपल्या वागण्यातनं आणून दिलं, आपल्या पोशाखातनं आणून दिलं. आणि त्याच्यामुळे गांधींचा आणि लोकांचा एक नाळ ज्याला जमणं म्हणतात, आयडेंटिटी किंवा आयडेंटिफाय होणं एकमेकांशी, ती गोष्ट जमल्यामुळे गांधींना एवढा मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळाला. दुसरं, गांधींनी मग स्वातंत्र्य लढा चालवताना या सगळ्या टेक्निक्सचा उपयोग करून नवीन नवीन उपक्रम घेतले. आता मिठाच्या प्रश्नात काय होतं, खरं तर मीठ तयार करायला बंदी होती, मिठावर कर होता, तो काढावा असं 1905 सालापासून काँग्रेसच्या मागण्या होत्या. सरकारने त्या मान्य केल्या नाहीत. गांधी म्हणाले नका मान्य करू, पण मीठ गरिबाचं अन्न आहे, गरिबाला मीठच भाकरी खायला मिळते, त्यातलं मीठही तुम्ही कराने महाग करणार असाल आणि त्याला घेता येत नसेल तर त्याचा काय उपयोग आहे, मी मीठ निर्माण करणार. मीठ निर्माण करणार म्हटलं त्यांनी जाहीर केलं जाहीरपणे की मी या तारखेला दांडीकडे कूच करणार आहे. जाहीर केलं. त्यांच्यावर काही लोक निघाले. बघता बघता लाखो लोक शेवटपर्यंत तिथे जमा झाले. दांडी यात्रेच्या सत्याग्रहामध्ये लाखो लोक तुरुंगात जाण्याचा हिंदुस्थानातला तो पहिला प्रसंग होता सत्याग्रहाच्या मार्फत. ही किमया गांधींची कशातून आली तर त्यांच्या धार्मिक आणि नैतिक प्रेरणांमधून आली, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. या प्रेरणा जर गांधींच्यामध्ये नसत्या तर हे त्यांना करणं शक्य झालं नसतं. म्हणून गांधींनी लावलेला गीतेचा अर्थ असेल, गांधींनी लावलेला वर्णधर्माचा अर्थ असेल. आता वर्णधर्माचा अर्थ लावताना तर गांधींनी काय गंमत केली, वर्ण आणि कर्म याची सांगड त्यांना तोडायची होती. गांधीजी असं म्हणाले की ब्राह्मण क्षत्रिय वैश्य आणि शूद्र हे 4 वर्ण आहेत, या सगळ्या वर्णांना कर्तव्य सांगितलेली आहे, कोणी कोणतं कर्तव्य करायचं. पण ती कर्तव्य याचा अर्थ काय होता, कोणती कर्म करायची आहेत आणि ती कर्म का करायची आहेत तर त्याला धर्मशास्त्राची मान्यता आहे म्हणून करायची. ती धर्मशास्त्राची मान्यता तोडायची असेल तर वर्ण आणि कर्म याची सांगड मला तोडायची आहे. ती तोडण्यासाठी जे उच्चवर्णीय आहेत त्यांनी शूद्र समाजाची कामं करायला शिकलं पाहिजे. म्हणून गांधींच्या आश्रमामध्ये स्वयंपाक आणि हे अस्पृश्यांच्याकडे कामं त्यांनी जी ठेवली होती त्याचं कारणच हे होतं की तुम्हाला त्यांच्या हातचं खाल्लं पाहिजे, जेवलं पाहिजे, तुमचं ब्राह्मण्य सुटलं पाहिजे. आपल्याला कदाचित या भागात जवळ असणाऱ्या रत्नागिरीतल्या आप्पासाहेब पटवर्धनांचं नाव कदाचित माहीत असेल. आप्पासाहेब पटवर्धनांना कोकणचा गांधी म्हणतात. आप्पासाहेब पटवर्धनांनी जेलमध्ये गेल्याच्या नंतर मला भंग्याचं काम द्या अशी मागणी जेलरकडे केली. त्या ब्रिटिश जेलरला सुद्धा, तो जेलर असला तरी हिंदू होता, भारतीय होता, तो असं म्हणाला आप्पासाहेब मी तुम्हाला हे काम देणार नाही कारण तुम्ही ब्राह्मण आहात. म्हणजे त्या जेलरच्या डोक्यामध्ये सुद्धा वर्णाश्रम पक्का बसलेला होता. तुम्ही भंग्याचं काम मी तुम्हाला देणार नाही. ते म्हणाले ठीक आहे मी सत्याग्रह करतो, पण मी केले तर काम भंग्याचं करेन, दुसरं कुठलंही काम करणार. त्यांचा सत्याग्रह केला, तो यशस्वी झाला आणि जेलरला त्यांना भंग्याचं काम द्यावं लागलं. ब्राह्मणासारख्या वरिष्ठ वर्णांनी स्वतःहून शूद्राची कामं मागून घेणं हे एक मोठं परिवर्तन गांधींच्या धर्मविचाराच्या आधाराने
त्यांनी घडवून आणलं. ते तेवढंच वर थांबले नाहीत. विनोबांनी नागपूरसारख्या ठिकाणी विनोबा स्वतः अस्पृश्यांच्या वस्तीत राहायला गेले. गुरं गेल्याच्या नंतर बैल असेल म्हैस असेल ही जनावरं मृत झाल्याच्या नंतर त्यांची फाळणी करायची, कातडं वेगळं करायचं, ते सोडवायचं, ही कामं शूद्रांनीच फक्त करायची. शूद्रवर्णाच्या लोकांनी ही जी पद्धत होती ती विनोबांनी मोडायला सुरुवात केली गांधींच्या प्रेरणेने. आणि बघता बघता विनोबांच्या भोवती 100 ते 150 ब्राह्मण समाजातले तरुण गोळा झाले आणि त्यांनी स्वतःहून ही कामं स्वीकारली आणि एक प्रकारचा वर्णाश्रम धर्मावर त्यांनी मात केली. आजसुद्धा महाराष्ट्रामध्ये विजय दिवाण नावाचे जे ग्रस्त आहेत, ज्यांचे वडील कुष्ठरोगाच्या कामामध्ये होते गांधीजींच्या बरोबर, त्यांची 2 मुलं जयंत दिवाण आणि विजय दिवाण. जयंत दिवाण मुंबईच्या सर्वोदय मंडळाचं काम करतात आणि विजय दिवाण विनोबांच्या घरामध्ये गागोद्याला राहून तिथलं काम सगळं बघतात. ते स्वतः गुरं फाडतात, सोडवतात, सगळं करतात त्या भागामध्ये. म्हणजे माझा वर्ण आणि माझा कर्म याची सांगड मला तोडायची आहे. ही पावित्र्याची भावना नष्ट झाल्याखेरीज धर्मामध्ये ज्याला ज्याला भेदाभेदाची मान्यता आहे ते भेद नष्ट होणार नाहीत, ही गांधीजींची पक्की धारणा त्या ठिकाणी आपल्याला दिसते. म्हणून गांधींनी जातीव्यवस्थेला विरोध केला. स्त्रियांच्या प्रश्नामध्ये मी म्हणलो तसं त्यांनी अधिक क्रांतिकारी भूमिका घेतल्या, रॅडिकल भूमिका घेतल्या, वर्णव्यवस्थेला विरोध केला. या सगळ्याचा परिणाम म्हणून एक नवी चेतना लोकांच्यामध्ये निर्माण झाली. गांधींचा येरवड्यातलं उपोषण सुरू झाल्याच्या नंतर ते सुटावं म्हणून अनेक गावांमधनं तारा आल्या येरवड्यात की आमच्या गावामधले आम्ही अस्पृश्यतेचा प्रश्न संपवला आहे, आमच्या गावामध्ये आमच्या विहिरी आम्ही अस्पृश्यांना मोकळ्या केलेल्या आहेत, मंदिरं अस्पृश्यांना मोकळे केलेले आहेत. ही जी एक लाट आली गांधींच्या येरवड्याच्या उपोषणानंतर, ही लाट महाराष्ट्रातल्या अस्पृश्यता निवारणाच्या कार्याला, आंबेडकरांच्या कार्याला पूरक ठरलेली लाट आहे. म्हणून गांधीजींनी धर्मशास्त्राचा वापर, त्यातल्या तरतुदीचा वापर आणि अन्वयार्थ अशा पद्धतीनं लावला की जे सवर्ण आहेत त्यांच्या भ्रमांचा फुगा फोडला पाहिजे आणि त्यांच्या सत्सद विवेक बुद्धीला टोचणी लावली पाहिजे. ती टोचणी लावायचं काम गांधींनी सवर्णांच्या संदर्भात केल्यामुळे अस्पृश्यता निर्मूलनाचा पुढचा आंबेडकरांचा सगळा लढा आणि प्रयत्न तुलनेनं सोपा झाला, हे लक्षात घ्या. तो पूर्ण सुटलाय गुंता असं मी आजही मानत नाही. तो गुंता थोडासा शिल्लक आहे. कायद्याने अस्पृश्यता गेली असेल, पण तिथेच गांधींच्या पुढे हा प्रश्न उपस्थित झाला. आणि या अस्पृश्यतेच्या प्रश्नाच्या संदर्भात एक पेच त्यांच्यापुढे धर्माच्या अंगाने असा आला, श्रद्धा आणि बुद्धीचा वापर कसा करायचा आणि केव्हा करायचा. श्रद्धेवर गांधींना श्रद्धाही हवी होती आणि बुद्धीचाही वापर ती करत होती. बुद्धी आणि श्रद्धेचा वापर नेमका कुठे आणि कसा करायचा, तर गांधींनी त्याला एक दृष्टांत दिलेला आहे. गांधीजी असं म्हणाले, मला जर एक कोणी 5 लाख वार खादीचं कापड विणून द्याल का असा प्रश्न विचारला तर मी त्याचं उत्तर हो असं देईन. पण ते होकाराचा माझा आधार काय असेल? होकाराचा आधार हा असेल की मी तिथे बुद्धीचा वापर करेन. 5 लाख वार कापड निर्माण करायचं असेल, कापूस किती लागेल, कारागीर किती लागतील, कशा पद्धतीने काम केलं पाहिजे, रोज किती काम व्हायला पाहिजे, 5 लाख वार कापड निर्माण होण्यासाठी किती दिवस लागतील, हा सगळा जो हिशोब आहे हा बुद्धीच्या सहाय्याने करायचा हिशोब आहे. तिथे मी बुद्धीचा वापर करतो, तिथे श्रद्धेला स्थान नाही. श्रद्धेचा वापर केव्हा करेन? गांधीजी म्हणले, याच्या उलट तुम्ही जर असा प्रश्न मला विचारला की कमीत कमी 5 सनातनी ब्राह्मणांच्या मनातली अस्पृश्यता घालवून दाखवा, त्याला किती वेळ लागेल? तर गांधी म्हणाले, याला वेळेचं बंधन नाही, तिथे बुद्धी काम करणार नाही. कारण 5 लाख हे 5 जे कोणी सनातनी ब्राह्मण आहेत त्यांच्या मनामध्ये शिरण्याचा हा प्रयत्न आहे. तो यशस्वी होईपर्यंत काम चालू ठेवायला लागेल. तिथे श्रद्धेची गरज आहे, बुद्धीची गरज आहे. म्हणून बुद्धी आणि श्रद्धा यातलं सुद्धा जे द्वैत आहे ते गांधींनी त्यांच्या कार्यपद्धतीमध्ये या दृष्टीनं सोडवलेलं आहे. खरं तर गांधीजींनी जेव्हा स्वातंत्र्य लढ्याची सूत्र स्वीकारली 1920 नंतर, तेव्हा अनेक वाद त्यांनी मिटवून टाकलेत. जहाल की मावाळ हा वाद गांधींनी संपवून टाकला. आधी सामाजिक सुधारणा की आधी राजकीय सुधारणा मिटवून टाकला. आधी स्वातंत्र्य की मग सुधारणा वाद मिटवून टाकला गांधी. स्वातंत्र्याच्या चळवळीमध्येच याही प्रश्नांकडे लक्ष दिलं पाहिजे म्हणून गांधींनी अस्पृश्यतेच्या चळवळीला महत्त्व दिलं. त्यांच्यासाठी एक वर्षभर दिलं, लाखो रुपयांचे फंड्स उभे केले,
त्याच्यातनं वसतिगृह सुरू झाली. म्हणजे त्याच्या मागे गांधींची एकच दृष्टी होती. इथला स्वातंत्र्य लढा हा गांधीजी ज्या वेळेला आले भारतात 15 साली, तेव्हा मुठभर लोकांच्या हातातलं ते राजकारण होतं. आणि मुख्य राजकारण काय होतं त्या काळामधलं? ब्रिटिश सरकारकडे सुधारणांचे हप्ते मागायचे. जसे 1909ला मोर्ले मिंटो आला, 1919ला चेम्स्की काय ते मॉन्टफोर्ड आणि याच्या सुधारणा आल्या. या सुधारणांचे हप्ते मागण्याचं राजकारण करणं हा काँग्रेसचा मोठा कार्यक्रम होता. मग त्याच्यामध्ये रानडे होते, गोपाळकृष्ण गोखले होते, सगळे लिबरल्स त्या काळातले जे नेमस्त मानले गेलेले होते ते काँग्रेसच्या मार्फत या मागण्या पुढे ठेवायच्या, वाटाघाटी करायच्या, तिकडून काय प्रतिसाद येतो. पण याच्या पलीकडचा मार्ग कोणी चोखाळला नव्हता. त्याच्या पलीकडचा मार्ग चोखाळण्याची भाषा टिळकांनी केलेली होती, की तेल्या तांबोळ्यांचे पुढारी म्हणून आपण त्यांना ओळखतो. पण टिळकांचा शब्दाभर, सगळा भर हा पत्रकारितेतल्या शब्दांवर आणि अग्रलेखांवर होता. टिळकांनी एकही अग्रलेख, त्यांनी जे जे केसरीचे अग्रलेख लिहिले त्या सगळ्या अग्रलेखामध्ये कायद्याच्या चौकटीच्या बाहेर जाऊन त्यांनी एकही अग्रलेख लिहिला नाही. इतके टिळक कायद्याबद्दल कॉन्शियस होते. पण तरी टिळकांना एका अग्रलेखाबद्दल शिक्षा झाली. तो अग्रलेख टिळकांनी लिहिला नव्हता, तो खाडीलकरांनी लिहिलेला होता. पण संपादक या नात्याने ती जबाबदारी टिळकांनी स्वीकारली आणि शिक्षा भोगली. आजच्या काळात आपण वर्तमानपत्रामध्ये खाली लाईन बघतो, PRB म्हणजे प्रेस आणि याच्यासाठीचा संपादक कोण आहे तो वेगळा असतो, मुख्य संपादक वेगळा असतो. म्हणजे मुख्य संपादकाला काही शिक्षा होण्याचा प्रश्न नाही. PRB कायद्यानुसार जो संपादक असेल तो शिक्षेला पात्र आहे. ही भानगड काही त्यावेळी नव्हती आणि टिळकांनी स्वीकारलं, हो भाऊ लिहिला आहे तो अग्रलेख, लिहिलेला होता खाडीलकरांनी, पण शिक्षा त्यांना झाली त्या ह्याच्यात. हेतू सांगण्याचा मुद्दा काय की टिळक कायद्याच्या चौकटीच्या बाहेर तयार नव्हते, जनमत जागं करत होते, सरकार विरोधी लिहित होते, प्रसंगी त्याची शिक्षाही भोगत होते. पण तरीसुद्धा हे आंदोलन मोठ्या प्रमाणावर लोकांचं आंदोलन झालेलं नव्हतं. टिळक कालखंडातल्या नेतृत्वाची सुद्धा ही शोकांतिका आहे. म्हणजे नेमस्थानच्या आंदोलनामध्ये वाटाघाटीचंच राजकारण सगळ्यात जास्त होतं. टिळकांनी काँग्रेसला लोकांच्या असंतोषाचं वळण देण्याचा प्रयत्न केला, पण त्याचंही रूपांतर फार मोठ्या आंदोलनात होऊ शकलं नाही. ते वळण देण्याचा पहिला प्रयत्न गांधींनी केला, कारण त्यांच्या हे लक्षात आलं की जोपर्यंत या आंदोलनामध्ये सर्वसामान्य माणसं सहभागी होत नाहीत तोपर्यंत या आंदोलनाला यश येणार नाही. म्हणून पहिलं पाऊल गांधींनी जर काय उचललं असेल 1921 साली, तर अखिल भारतीय काँग्रेसची जी घटना होती, कॉन्स्टिट्यूशन होती, ती बदलून टाकली आणि ती भाषावार अंगाने त्यांनी प्रांतांची रचना केली, तशी भाषावार घटना निर्माण केली. त्याचा परिणाम असा झाला की प्रत्येक राज्यामध्ये त्यांच्या भाषेतून पत्रकं निघायला लागली. स्वातंत्र्य चळवळीमध्ये वरिष्ठ काय विचार करतायत, गांधीजींचा काय आदेश आहे याची माहिती उपलब्ध व्हायला लागली आणि त्याच्यामधून लोकांच्यामध्ये जागृती व्हायला लागली आणि त्याच्यातनं आंदोलनांनी पेट घेतला. म्हणून गांधींच्या प्रत्येक आंदोलनाला सतत चढत्या क्रमाने यश मिळालेलं आपल्याला दिसतं. हे सगळं गांधींनी केलं, याच्या मागे त्यांच्या धार्मिक प्रेरणा, ज्याच्यामध्ये त्यांना असं वाटत होतं की मला राजकारण शुद्ध करायचं असेल तर राजकारणामध्ये या अर्थानं धर्म आणला पाहिजे की त्याची मूल्य आणि राजकारणाची मूल्य ही सामान्यतः एकच असली पाहिजे. म्हणून गांधीजी ज्या धार्मिक किंवा सामाजिक मूल्यांसाठी जगले तीच मूल्य त्यांनी राजकारणामध्ये आणण्याचा प्रयत्न केला. याच्यानंतर आणखीन गांधींपुढे काही प्रश्न उपस्थित राहिलेले आहेत धर्माच्या संदर्भामध्ये. धर्म हा माझा आहे, तो मी निवडलेला नाही आहे, मला लाभलेला आहे, ही एक बाजू. मी त्या रणभूमीतनं हलणार नाही ही दुसरी बाजू. त्याच्यातल्या सुधारणांसाठी त्याच चौकटीमध्ये राहून मी लढेन, शेवटपर्यंत लढेन ही तिसरी बाजू. पुढे गांधी असं म्हणाले की धर्माच्या प्रेरणा ईश्वरी आहेत, याचा मी अजून एक अर्थ करतो. तो अर्थ कोणता? माझा धर्म जर ईश्वरप्रणीत असेल तर इतर धर्मसुद्धा ईश्वरप्रणीत असले पाहिजेत. मुसलमानांचे असोत, ख्रिश्चनांचे असोत, पारशांचे, बौद्धांचे, जैनांचे, कोणाचे असोत, ते पण ईश्वरप्रणीत आहेत, त्यांच्याही प्रेरणा ईश्वरी आहेत. मग माझा धर्म ईश्वरी आहे याच्या म्हणण्याने मी जो अभिमान बाळगतो त्याला अर्थ नाही, कारण ईश्वर मला चांगला धर्म देईल आणि त्याला वाईट धर्म देईल ही शक्यता संभवत नाही. म्हणून त्याच्याही धर्मात काही चांगल्या बाबी असणार, इतरांच्या धर्मातही काही चांगल्या बाबी असणार, त्याही मला कळल्या पाहिजे. त्यासाठी मी त्या धर्मांची जवळीक साधली पाहिजे. त्या धर्मांची जवळीक साधून त्याच्यातल्या चांगल्या गोष्टी मी माझ्या धर्मामध्ये आणू शकलो पाहिजे.
माझ्यातल्या चांगल्या गोष्टी त्यांच्या धर्मामध्ये त्यांना घेता याची मोकळीक असली पाहिजे. हे चलनवलन जे आहे हे सतत चालू राहिलं तर धर्माधर्मातल्या संघर्षाचं जे मूळ आहे ते मूळच बाजूला जाईल आणि धर्मातले संघर्ष थांबतील. याचं दुसरं कारण काय, त्याला गांधींनी एक वेगळा शब्द दिला, तो सर्वधर्म समभाव या अर्थानं प्रसिद्ध आहे. सर्वधर्म समभाव याचा अर्थ सगळे धर्म केवळ समान आहेत असं मी मानत नाही. समान तर आहेतच, कारण ती ईश्वराच्या प्रेरणेने निर्माण झालेली आहे, त्यामुळे ती समानता आहे. पण समान आहेत याचा दुसरा फायदा असा की मला धर्मांतराची गरजच नाही आहे. सर्व धर्म सारखे आणि समान असतील तर या धर्मातून त्या धर्मात जाण्याला काही अर्थ उरत नाही. मग धर्मांतर ही प्रेरणा राहत नाही आणि धर्मांतराचं राजकारण होऊ शकत नाही. हे त्या सर्व धर्म समभावाच्या संकल्पनेतला मध्यवर्ती गाभा होता की त्याचं आता राजकारण नाही करता येणार. मग काय करता येईल, त्यातलं काय चांगलं आहे ते माझ्या धर्मात घेण्याचं मला स्वातंत्र्य आहे, ते मी घेतलं पाहिजे. मी माझ्या घराची दारं आणि खिडक्या उघडी ठेवीन असं गांधी म्हणतात. सगळं वारं आत येऊन देईन, नव्या कल्पनांचं वारं आत येऊन देईन, वावटळ आत येऊन देईन, पण माझे पाय घट्ट बांधून मी जमिनीवर उभा असेल. त्याच्यामुळे मी वाहून जाणार नाही. नव्या कल्पनांचं स्वागत करून मी माझा धर्म घेऊन पुन्हा त्याच्या सकट त्याच्या एका नव्या आविष्करणामध्ये मी उभा असेल. या अर्थानं प्रत्येक धर्माला आपल्या स्वतःचं पुनर्परीक्षण करणं, नव्यानं परिष्करण करणं हे शक्य आहे आणि ते शक्य असण्यासाठी सर्वधर्म समभावाची कल्पना असली पाहिजे. आता एक लक्षात घ्या, मगाशी मी एक ओझरता उल्लेख केला की टिळकांच्या काळामध्ये धर्म रस्त्यावर आला, तो आधी आलेलाच आहे, आपण पाहतो. हा धर्म परत घरात कसा जाईल ही काही राजकारण्यांची चिंता होती. उदाहरणार्थ पंडित जवाहरलाल नेहरू, त्यांना असं वाटायचं की हे धर्माचं जे काही रस्त्यावरचं सगळं स्तोम आहे हे कमी झालं पाहिजे, धर्म घरापुरता राहायला पाहिजे, व्यक्तीपुरता मर्यादित राहायला पाहिजे. तो कसा राहील, तो राहण्याचे काही उपाय इतिहासामध्ये योजले गेले, तर आपल्याच काळातल्या इतिहासामध्ये, लांब नाही मी जात. मगाशी सांगितलेले ब्राह्मण समाज वगैरे हे प्रयोग संपले. रशियामध्ये एक नवा प्रयोग झाला. 1917ला रिव्हॉल्युशन झाली आणि कम्युनिस्टांची हुकुमशाही असणारं एक सरकार अस्तित्वात आलं. त्यांनी फतवा काढला की चर्चेसना बंदी असेल, मशिदीत कोणाला जाता येणार नाही. चर्च आणि मशिदी हे धर्माला एका अंगाने बंदी आहे, त्यामुळे चर्चेस मशिदीमध्ये तुम्हाला जाता येणार नाही. ही क्रांती 70 वर्ष टिकली, 1917 ते जवळपास 1987. 87ला गार्बाचोव नावाचे ग्रस्त आले आणि त्यांनी पेरिस्ट्रिका आणि याचा एक नवा अर्थ लावला आणि एक खुलेपणा देण्याचा प्रयत्न केला. त्याच्यावरून ती क्रांती कोसळली. क्रांती कोसळल्या क्षणी 70 वर्ष दाबून ठेवलेल्या धर्मप्रेरणा ज्या होत्या त्या उफाळून आल्या आणि लोक मोठ्या संख्येनं चर्चेसमध्ये किंवा मशिदीमध्ये जायला लागले. आणि पुढे तर सोव्हिएट देशाचं विघटन झालं. 15 राष्ट्र त्याच्यामधून निर्माण झालेली आपल्याला दिसतात. अझरबैजान, अमुक तमुक, हंगेरी, हे आत्ता ज्यांचं युद्ध चालू आहे ते संबंध राष्ट्र, ही सगळी 15 राष्ट्र रशियातनं फुटून निघाली. का फुटून निघाली, हुकुमशाही संपली, मोकळेपणा आला. आणि धर्माच्या प्रेरणा बळकट का झाल्या, तर त्या अशा पाण्यात बुडवलेल्या चेंडूसारखा तो चेंडू हाताने दाबून धरलेला होता पाण्यात. हात काढल्याबरोबर चेंडू जसा उसळी मारून वर येतो तशा धर्माच्या प्रेरणा उसळून आल्या. म्हणजे धर्माला मर्यादित करण्याचे प्रयत्न ज्या ज्या पद्धतीने केले गेले त्या अपयशी ठरले. एक प्रयत्न आपल्या संविधानाने केला. काय केला की आमचं सेक्युलर स्टेट आहे, म्हणजे इथे राज्याला धर्म नाही, धर्मांना स्वातंत्र्य नाही, व्यक्तीला धर्माचं स्वातंत्र्य आहे. व्यक्तीने धर्मपालन करावं, धर्माचा कोणता भाग पाळायचा, कोणता भाग पाळायचा नाही, किती पाळायचा, किती पाळायचा नाही, हे सगळं व्यक्तीने ठरवायचं आहे. व्यक्तीला त्याबाबत पूर्ण स्वातंत्र्य आहे, धर्मपीठांना स्वातंत्र्य नाही. की आता हे केल्यामुळे लोक घरातल्या घरात धर्म पाळायला मोकळे आहेत, आता रस्त्यावर यायची गरज नाही. त्यानेही धर्म रस्त्यावरून घरात गेला नाही. आता प्रश्न काय राहिला, औद्योगिकरण झालं, संपन्नता आली, तरी धर्म रस्त्यावरनं घरात जायला तयार नाही. सेक्युलरिझमचा प्रयोग करून बघतोय आपण, तो अजूनही चालू आहे, घरात जात नाही. बंदी घालून बघितलं, धर्माच्या प्रेरणा उफाळून येतात. मग धर्म नागरी जीवनामध्ये राहणारच असेल तर तो कसा राहायला पाहिजे याचं एक उत्तर गांधींनी सर्वधर्म समभावाच्या अंगाने दिलेलं आहे. तो राहणारच आहे ना धर्माच्या ह्याच्यात. मग त्यांच्यामध्ये संवादच असला पाहिजे. त्यांच्या संघर्षाचं मूळ त्यांच्यातल्या संवादाच्या अभावामध्ये आहे. कारण खऱ्या धार्मिक प्रेरणांची चर्चा धर्मकारणामध्ये होतच नाही. धर्मकारणात चर्चा कशाची होती, माझा धर्म का श्रेष्ठ आहे, तुमचा धर्म का श्रेष्ठ नाही, तुमच्या इतिहासामध्ये या गोष्टी दिसतात, आमचा हिंदू धर्म आरंभाच्या काळापासून उदार आहे, सहिष्णू आहे,
इतक्या प्रकारचे लोक आले गेले. आज आपण तो उदारपणा मोडीत काढायला सुरुवात केलेली. हे नको आम्हाला, हे नको, ते नको, ते नको, हे म्हणायला सुरुवात केलेली आहे आज आपण. तुमच्या धर्मात 1300-1400 वर्षात कुठलं परिवर्तन झालेलं नाही. ख्रिश्चनांनी इथे अनन्वित अत्याचार केले, जुलूम केले, छळ केला. आता त्यांना शहाणपणा कुठेतरी सुटायला लागला आहे. म्हणजे या पद्धतीचा विविध धर्मियांच्यातला जो संवाद आहे तो संवाद नसून संघर्षाची बीजं विकसित करण्याचा तो संवाद आहे. तो खरा संवाद नाही आहे. खरा संवाद गांधी असं म्हणतात धर्माच्या प्रेरणांचा व्हायला पाहिजे. आणि तो व्हायचा असेल तर प्रत्येक धर्माने आपली साधना करण्याच्या पद्धती तपासल्या पाहिजे. आता इथे गांधींचा अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे, तो लक्षात घ्या. गांधीजींच्या मनावर धर्माच्या संदर्भामध्ये 3-4 लोकांचे मोठे प्रभाव आहेत. त्यातला एक प्रभाव आहे लिओ टॉलस्टॉयचा, ज्यांनी किंगडम ऑफ गॉड नावाचं पुस्तक लिहिलं. त्याचा प्रभाव गांधींवर खूप पडला. आणि टॉलस्टॉय असं म्हणतो की किंगडम ऑफ गॉड जे आहे हे तुझ्या आतच आहे अंतःकरणामध्ये, तू ते बाहेर शोधू नकोस, स्वतःला तपास, अंतःकरण शुद्ध कर. एका बाजूने टॉलस्टॉय सांगतो. दुसरा प्रभाव आहे राजचंद्र जैनांचा, मी म्हणालो होतो. त्यांनी संबंध जैन धर्माची संकल्पना आणि तत्त्वज्ञान गांधींना समजावून दिलेलं आहे. त्याचा परिणाम म्हणून काही व्रत गांधींच्या ह्याच्यामध्ये आलेली आहेत. अहिंसा असेल, हे व्रत जैनांच्याशी खूप जोडलेलं आहे, लक्षात घ्या. तिसरा प्रभाव आहे विवेकानंदांचा. विवेकानंदांच्या प्रभावातून गांधींनी दरिद्री नारायण हा शब्द उचललेला आहे. आणि दरिद्री नारायण हा शब्द विवेकानंदांच्या वाङ्मयातही तुम्हाला दिसतो. आणखीन एक महत्त्वाचा प्रभाव गांधींच्या मनावर आहे अध्यात्माच्या संदर्भातला. त्या अध्यात्माचे प्रयोग करणारे जे ग्रस्त आहेत ते रामकृष्ण परमहंस होते. परमहंसांनी काय केलं, सर्व धर्मांच्या प्रेरणा ईश्वरी आहेत ना, मग साधना करण्याच्या पद्धती सगळ्या धर्मांच्या वापरून बघू म्हणून ते नावाजसुद्धा पडलेले आहेत. लक्षात घ्या. म्हणजे ही माणसं अध्यात्माच्या क्षेत्रात कोणत्या उंचीला गेली होती की यांना कोणत्या धर्माची प्रेरणा ही ईश्वरी आहे कळल्याच्या नंतर साधनांच्या बाबतीमध्ये हा धर्म की तो धर्म असा फरक त्यांनी केला नाही. त्या प्रभावामधून गांधीजींच्या आयुष्यामध्ये सर्वधर्मीय प्रार्थना निर्माण झाली. आणि गांधीजींच्या आयुष्यभर हा कार्यक्रम व्हायला, त्याच्यामध्ये शेवटी सर्वधर्मीय प्रार्थना सातत्याने ते करत राहिले संध्याकाळच्या वेळेला. आजही ती वर्ध्याला तुम्ही गेलात तरी दिसेल. दिल्लीत गांधी शेवटच्या काळात होते, तिथेही रोज सर्वधर्मीय प्रार्थना होत असे. गांधी लोकांच्या प्रश्नांना उत्तर देत असत, चर्चा होत असत. नवी भजनं त्यांनी निर्माण केली. ईश्वर अल्लो तेरे नाम, ईश्वराच्या सोबत त्यांनी अल्ला जोडला तिथे. हे जे सगळं सर्व धर्मांच्या प्रेरणांचं किंवा साधनांचा वापर करणं आणि एक नव्या पद्धतीचं धार्मिक सामाजिक जीवन सुरू करणं, हे रामकृष्ण परमहंसाच्या प्रभावातून त्यांना सुचले. आणि म्हणून मग ते आयुष्यभर प्रयोग करत राहिले. तरीसुद्धा गांधींच्या पुढचे पेच संपले नाहीत. त्यांचा स्वतःचा मुलगा देवदास आणि राजगोपालचार्यांची मुलगी लक्ष्मी यांचं प्रेम जमलेलं होतं. 3 वर्ष ते पालकांकडे परवानगी मागत होते, गांधींकडे परवानगी मागत होते, राजगोपालचार्यांकडे त्यांची मुलगी परवानगी मागत होती. 3 वर्ष गांधींनी परवानगी दिली नाही. खरं प्रेम आहे का हे पहिलं सिद्ध करायचं. खरोखर प्रेम आहे का. दुसरी गोष्ट, गांधीजींच्या पुढे दुसरा एक पेच होता. गांधीजी पडले वैश्य वर्णाचे, राजगोपाल ब्राह्मण वर्णाचे. हा वर्ण आंतरवर्णीय विवाह, हा प्रतिलोम विवाह होईल, हा धर्मशास्त्राच्या चौकटीत बसेल का, हाही गांधींच्या पुढे पडलेला एक पेच होता. आणि त्या पेचासाठी पुन्हा त्यांनी कोणाला बोलवलं, मगाशी मी ज्यांचा उल्लेख केला तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशींना त्यांनी बोलवलं. तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री खरं हा एक वेगळ्या व्याख्यानाचा चांगला विषय आहे खरं, कारण त्यांनी धर्मसुधारणेच्या बाबतीत पुष्कळ काम केलं. त्या धर्मसुधारणा करूनही ते मार्क्सिस्ट झाले, नंतर रॉईस्ट झाले, रॉयच्याही पलीकडे गेले. मानवी स्वातंत्र्याचं एक नवतत्वज्ञान त्यांनी नवमतवादाच्या अंगाने मांडलं वगैरे. हा भाग आत्ता सोडून देऊ आपण. त्या तर्कतीर्थांना त्यांनी विचारलं की याच्यामध्ये आंतरवर्णीय हा लग्न करायला अडचण काही आहे का. तर्कतीर्थ म्हटले काही अडचण नाही. गांधीजी म्हणाले अडचण नसेल तर तुम्ही कोणत्या आधारे हे सांगता, धर्मशास्त्रात असं आहे का. ते म्हणजे धर्मशास्त्राचा प्रश्नच उपस्थित होत नाही. का उपस्थित होत नाही. राजगोपालचारी पण वकील आहेत, तुम्ही बॅरिस्टर आहात, यू बिलॉंग टू सेम प्रोफेशन, यू बिलॉंग टू सेम क्लास, यू शेअर द सेम आयडियाज, यू बोथ आर इन्वॉल्ड इन द फ्रीडम मुवमेंट ऑफ इंडिया. म्हणजे तुमचं कर्म जे आहे त्या कर्मामध्ये सुद्धा तुम्ही एकत्र आहात.
हे सगळं काय दर्शवतं? इट ऑल मीन्स दॅट यू आर ऑफ द सेम वर्णा, हेन्स द मॅरेज कॅन बी पॉसिबल अँड इज पॉसिबल. त्यांचे शब्द आहेत शास्त्री बुवांचे, ते त्यांनी इंग्रजीमध्ये लिहिलेले. ते लग्न झालं. आता त्या लग्नाचं पौराहित्य कोणी करावं? म्हणून गांधींनी पहिला शब्द टाकला आचार्य कालेलकरांकडे. कालेलकर म्हणाले माझ्याच्याने हे होणार नाही. मग हे काम कोण करेल? तर कालेलकरांनी पुन्हा लक्ष्मण शास्त्रींचं नाव सुचवलं आणि तर्कतीर्थांच्या पौराहित्याखाली ते लग्न व्यवस्थित सगळं झालं. नंतर गांधींनी असा निर्णय केला की यापुढे माझ्या आश्रमात होणारी सगळी लग्न साध्या पद्धतीनं होतील आणि आंतरजातीयच लग्न फक्त माझ्या आश्रमात लागतील. गांधींची धर्मश्रद्धा कितीही प्रभावी असली तरीसुद्धा त्या धर्मश्रद्धेचा आणि लोकांच्या असणाऱ्या संवादाचा त्यांनी धागा कधी तुटू दिला नाही. गांधींच्याच काळामध्ये गोरा म्हणून एक ग्रस्त होते. हे गोरा ब्राह्मण होते, कडवे नास्तिक होते. त्या नास्तिकपणाची आणि अस्पृश्य समाजात काम करण्याची शिक्षा त्यांना भोगावी लागली. त्यांची प्राध्यापकी गेली, दारिद्र्य त्यांना स्वीकारावं लागलं. पण त्या गोरांनी अस्पृश्य समाजात काम करणं सोडलं नाही. पण ते कडवे नास्तिक होते आणि त्यांना असं वाटत होतं की मी गांधीजी जे काम करतायत ते काम मी करतोय, पण मी नास्तिक असल्यामुळे माझ्या कामाला यश आहे. त्यांच्या कामाला लोक प्रतिसाद देत होते, सहभोजनं होत होती, काही ठिकाणी आंतरजातीय विवाह होत होते. म्हणून त्यांना असं वाटलं की आपण आपल्या नास्तिकतावादाचं जे तत्त्वज्ञान आहे ते गांधींच्या कानावर घालावं आणि गांधींशी त्याचा संवाद करावा. त्यांनी गांधींना पत्र लिहिलं. पत्र लिहिल्यानंतर गांधींनी काही सुरुवातीला लक्ष दिलं नाही. नास्तिक आहे, करत असेल काहीतरी, ठीक आहे. पुन्हा ते पत्र लिहित राहिले. केव्हा तरी एकदा गांधींनी मान्य केलं आणि गांधींनी त्यांना वेळा दिल्या. आश्रमात येऊन राहा म्हणाले. त्या आश्रमात आले, राहिले, पण ते प्रार्थनेला उभे राहिले नाहीत कधीच. गांधी म्हणाले हरकत नाही, तुम्हाला नसेल प्रार्थना करायची तर ठीक आहे, तुम्ही नका करू. म्हणजे मी सर्वधर्मीय प्रार्थना करणार आहे, तुम्ही उभे राहत नाही हे मला चालणार नाही असं गांधी त्यांना म्हणाले नाही. ते नास्तिक आहे ते गांधींना माहिती होतं. गांधींनी ही जी लवचिकता दाखवलेली आहे, ठीक आहे तुम्ही नका उभे राहू प्रार्थनेला किंवा नका प्रार्थना म्हणून तुम्हाला सूट आहे. असं करत करत त्या नास्तिकाने एक संवाद केलेला आहे गांधींशी. एका नास्तिक माणसाचा एका सश्रद्ध माणसाबरोबर झालेला संवाद आहे. त्याचं पुस्तकही प्रसिद्ध झालेलं आहे. त्याचं अलीकडे मराठी भाषांतर झालं आहे. त्या भाषांतराला त्या काळामधल्या एका किशोरीलाल मशरूवाला नावाच्या विद्वानांची प्रस्तावना आहे आणि त्या दोन्हीचा संग्रह जो आत्ता निघाला आहे नव्यानं, त्याला माझी एक दीर्घ प्रस्तावना आहे. मुद्दा सांगण्याचा हा काय आहे की गांधीजींनी माझी श्रद्धा आहे तुझी नाही म्हणून तू बाजूला हो असं कधी त्यांना म्हटलं नाही. गांधीजी त्यांना काय सांगत राहिले की गोरा तुम्हाला जे यश येतं आहे हे तुमच्या नास्तिकतेचं यश नाही. तुम्ही नास्तिकतावादाचं भले तत्त्वज्ञान उभं करा, हे यश तुम्ही ज्या तळमळीनं काम करत आहात ती तळमळ लोकांच्या अंतःकरणाला जाऊन भिडते आहे, त्यातून आलेले यश आहे. तुम्ही आस्तिक असता तरी याच तळमळीला यश आलं असतं आणि नास्तिक आहात तरी याच तळमळीला यश येते, कारण तुमच्या प्रती कामाच्या ठायी असणारी श्रद्धा ही लोकांना महत्त्वाची वाटते. अंतिमतः तुम्ही नास्तिक आहात ही गोष्ट तत्त्वज्ञानाच्या दृष्टीने खरी असेल, पण कामावरची तुमची श्रद्धा आणि तळमळ ही तुम्हाला यश देते आणि हा तुमच्या माझ्यातला समान धागा आहे. म्हणून ते असं म्हणाले की गोराला मी आस्तिकच मानतो, नास्तिक मानत नाही. आता आस्तिक नास्तिकाचा जो पारंपरिक वाद आहे तो सोडून द्या. परमेश्वर आहे किंवा नाही हा खरा वाद नाही आहे आस्तिक नास्तिकातला. तुम्ही वेदांना मानता का मानत नाही याच्यावर आस्तिक आणि नास्तिक ठरत असे पूर्वी, तो भाग सोडून देऊ आपण. ते गोरांना असं सहज म्हणू शकले का? म्हणू शकले आणि गोरांच्या कार्यक्रमात ते सहभागी पण झाले. गोरांच्या मुलीचं लग्न त्यांनी आपल्या आश्रमामध्ये त्यांच्यानंतर झालं. ते आंतरजातीय विवाह झाला आणि एका अस्पृश्य मुलाशी त्यांच्या मुलीनं लग्नही केलं. हे सगळं परिवर्तन घडून आणलं. याच्यात गोरांच्या नास्तिक असण्याचा कोणताही अडथळा गांधींना आला नाही. याचा अर्थ काय करायचा? याचा अर्थ तुम्हाला जे सामाजिक काम उभं करायचं आहे, ज्या अंतःकरणांपर्यंत भिडायचं आहे, त्याच्यासाठी तुम्ही आस्तिक आहात की नास्तिक आहात हे महत्त्वाचं नाही. तुमची तळमळ आणि कामामागची कळकळ ही त्या लोकांच्यापर्यंत पोचवायसाठी तुम्ही कोणती साधनं वापरता आणि किती किंमत मोजता. गांधींच्या धर्मकल्पनेचा डोलारा सगळा या एका अंगाने पाहिलं तर या पद्धतीनं तुम्हाला उभा राहिलेला दिसेल. हे सगळं लक्षात घेतल्यानंतर आपल्यापुढे आजच्या संदर्भामध्ये काही प्रश्न उपस्थित होतात.
आता मी असं म्हणालो की सर्वधर्म समभाव हा नागरी समाजातल्या धर्मभावना शुद्ध करण्याचा एक महत्त्वाचा कार्यक्रम आहे. त्याच्या आधारे महाराष्ट्रात अलीकडे काही कार्यक्रम झाले. गेल्या 70 ते 80च्या दशकामध्ये वाईच्या प्राज्ञपाठ शाळेने सर्वधर्म अध्ययन केंद्र एक काढलेलं होतं वाईला, आणि त्याच्यामार्फत पश्चिमेतले विद्वान म्हणजे ख्रिस्ती पंडित, इस्लामी पंडित आणि हिंदू धर्मशास्त्राचे पंडित आणि काही अंशी बौद्ध आणि इतर ह्याच्यातले पंडित यांचे वादविवाद घडवून आणलेत 10-12 ठिकाणी. आणि काय दिसतं याच्यामधून, कोणत्या प्रेरणा प्रकट होतात, कोणती मूलभूत साम्य प्रकट होतात. कारण त्या सगळ्याचा प्रयत्न पुन्हा हाच होता गांधींच्या प्रेरणेनं की धर्माधर्मातल्या संघर्षाचं मूळ कुठे शोधता येते का, आणि या संवादातनं ते मूळ नाहीसं करता येते का. तेव्हा हा संवाद करायचा तर सर्व धर्मसमभाव पाहिजे. म्हणून नागरी समाजामध्ये धर्म शिल्लकच राहणार असेल, रस्त्यावरून घरात जाणार नसेल, तर किमान पक्षी धर्माधर्मातल्या संवादाच्या आधारे तो टिकला पाहिजे. आणि म्हणून धार्मिक सुधारणांना तुम्ही नास्तिक असलात तरी पाठिंबा देता यायला पाहिजे. आज पुरोगामी आणि प्रतिगामी हे जे 2 कॅम्प्स आहेत, याच्यामध्ये पुरोगाम्यांना धर्म हा शब्दसुद्धा नकोसा वाटतो. धर्मश्रद्धा वगैरे तर गोष्ट लांबच्या वाटतात त्यांना. इथे आपली एका अंगाने चूक झालेली आहे. कारण गांधी शब्दांवर भांडत बसणारे नेते नव्हते. तो शब्दांवर भांडतो, तो शब्दांवरच संपतो आणि शब्दांनीच संपतो. गांधींनी शब्द हा भांडणाचा विषय केला नाही, मतभेदाचा विषय केला नाही, मनभेद होऊन दिले नाहीत, आणि मूळ प्रेरणांचं काय हे आहे याचा शोध, सत्याचा शोध म्हणून ते घेत राहिले. त्याचा परिणाम म्हणून सर्वधर्म समभावातून सर्वधर्मीय प्रार्थना निर्माण झाली आणि सर्वधर्मीय लोकांना एकत्र येण्याचं एक व्यासपीठ निर्माण झालं. अशी व्यासपीठं नागरी समाजात निर्माण झाली तर धर्माधर्माचे संघर्ष कमी होतील आणि एकमेकांना समजावून घेण्याची एक वृत्ती निर्माण होईल. त्याला गांधींनी सर्वधर्म समभाव असं म्हटलं आहे. आता एक नवीन प्रश्न आपल्यापुढे उपस्थित झालेला आहे, त्याची थोडंसं चर्चा करून मी थांबतो. मग आपण प्रश्नोत्तर करायचे असेल तर करायला माझी हरकत नाही. कोणता प्रश्न आहे? भारतीय राज्यघटना ही सेक्युलर आहे असं आपण म्हणतो. म्हणजे काय? भारत सरकारला स्वतःचा असा धर्म नाही किंवा त्यांनी कोण्याही एका धर्माला प्रायोजित केलेलं नाही. हे सगळं माझं आर्ग्युमेंट जे आहे हे 2022 पूर्वीचं आहे, हे लक्षात घ्या. 2022 नंतर जे बदल होतात तो आजचा खरा आव्हानाचा विषय आहे. 2022पर्यंत आपल्याला असं दिसतं की भारत सरकारला धर्म नाही, भारत सरकार कोण्या एका धर्माच्या मार्फत राज्यकारभार करत नाही, कोण्या एका धर्माला समोर ठेवून राज्यकारभार करत नाही. हे घटनेत का आलं? याला 3 नेते जबाबदार आहेत. एक नेहरू, गांधी आणि आंबेडकर. सेक्युलरिझमची चर्चा या तिघांनी पण केलेली आहे आणि राज्य सरकार किंवा राज्य आणि धर्म यांची फारकत सुचवलेली आहे. आणि राज्य आणि धर्म यांच्या फारकतीमध्ये धर्मांची कक्षा धर्मांनी घ्यावी, धर्मात हे करावं, पण राज्याला धर्मात हस्तक्षेप करण्याचा अधिकार आहे हे गांधी, नेहरू आणि आंबेडकर तिघांनीही मान्य केलेलं होतं. भारतातला घटनात्मक असणारा सेक्युलरिझम हा अमेरिकेच्या राज्यघटनेतल्या सेक्युलरिझमसारखा नाही. अमेरिकेतल्या राज्यघटनेतला सेक्युलरिझम कसा आहे? धर्म आणि राज्य या वेगळ्या कक्षा आहेत, दोघांनी एकमेकांच्यामध्ये लुडबुड करू नये म्हणून अमेरिकन सरकारला धर्मविषयक कायदे करायला अजूनही मर्यादा येतात. आपण आत्ताच्या निवडणुकीमध्ये सुद्धा अमेरिकेच्या पाहिलं की गर्भपाताची विधेयकं काही राज्यांनी मान्य केलीत, काही राज्यांनी नाही मान्य केली. गे मॅरेजेस काही राज्यांनी मान्य केलीत, काही राज्यांनी नाही मान्य केलेली. कारण धर्माच्या विषयात राज्य सरकार कायदा करणार नाही आणि धर्म राज्याच्या ह्याच्यात लुडबुड करणार नाही. ही भूमिका या तिघांनाही मान्य नव्हती आणि घटना समितीतल्या अनेकांना मान्य नव्हती. का मान्य नव्हती? कारण आंबेडकरांचं सगळ्यात फंडामेंटल आर्ग्युमेंट असं होतं की या देशामध्ये अजूनही जी माणसं आहेत या माणसांचं रूपांतर व्यक्तीमध्ये झालेलं नाही. दे आर नॉट पर्सन्स. मग कोण आहे ती माणसं? इट्स अ क्राऊड. आणि त्या क्राऊडचं सुद्धा वर्णन आंबेडकरांनी काय केलं? इट्स अन ॲमॉर्फस क्राऊड. हा एक समुदाय आहे नुसता, याला प्रत्येकाला चेहरा नाही आहे. हा चेहरा केव्हा येईल? यातल्या प्रत्येकाचं रूपांतर जेव्हा व्यक्तीमध्ये होईल तेव्हा त्याला चेहरा येईल. आणि व्यक्ती झाल्याशिवाय नागरिकत्वाचे हक्क प्राप्त होत नाहीत. हक्क कोणाला दिलेत घटनेनं? व्यक्तीला दिलेत, पर्सनला दिलेत. तुम्ही व्यक्ती व्हायचं असेल तर तुम्ही स्वेच्छेनं व्यक्ती म्हणून उभं राहिलं पाहिजे, तर तुमचं स्वातंत्र्य, प्रतिष्ठा
हे टिकून राहतं. व्यक्ती ही बंधनात असता कामा नये. उलट काय झालेलं आहे, आंबेडकर असं म्हणाले की जात आणि धर्म याच्या बंधनामध्ये करकचून आवळलेल्या व्यक्ती ज्या आहेत, माणसं जी आहेत, ती बंधनं तुटल्याशिवाय त्यांचं रूपांतर व्यक्तीमध्ये होणार नाही. आणि ते जर करायचं असेल व्यक्तीमध्ये रूपांतर, तर तुम्हाला धर्म, रूढी आणि परंपरामध्ये राज्य सरकारला किंवा राज्याला हस्तक्षेप करावा लागेल. त्याशिवाय इथे नेशन नावाची गोष्ट उभी राहू शकत नाही. हे गांधींचंही आर्ग्युमेंट होतं, आंबेडकरांनी घटना समितीत केलेल्या भाषणातही होतं आणि नेहरूंच्या लेखनात ते तुम्हाला दाखवता येतं. म्हणजे आम्हाला पहिल्यांदा व्यक्ती निर्माण करायची, त्यांना हक्क द्यायची, ते नागरिक होणार आहेत. आणि हे करायचं असेल तर आम्हाला या धर्म आणि रूढी मोडून काढल्या पाहिजे. आणि या मोडून काढायला धर्माच्या मध्ये हस्तक्षेप आम्ही करणार. पण तो हस्तक्षेप म्हणजे धर्मातला हस्तक्षेप किंवा ईश्वरी प्रेरणेतला हस्तक्षेप नाही. तो धर्माने चालू केलेल्या अन्याय असणारे जे व्यवहार आहेत सामाजिक संबंधातले, त्याच्या संदर्भातला तो हस्तक्षेप असेल. आणि ते काम अजून चालू आहे. अगदी पार त्या शबरीमल मंदिरापर्यंत आपण पाहिलं. आपण शबरीमल मंदिर महिलांना ओपन केलं होतं का? सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला म्हणून ते उपलब्ध झालं. अनेक मंदिरे देशातली अजूनही अशी आहेत, अनेक ठिकाणं अशी आहेत की जिथे अजूनही सर्वांना खुला प्रवेश नाही. का नाही आहे? तर आमच्या मनामध्ये अजून म्हणावं तेवढं परिवर्तन झालेलं नाही. आणि जेव्हा एखाद्या गोष्टीचा कायदा होतो तेव्हा लोकांची त्या प्रश्नाच्या प्रती असणारी जी बोच किंवा अर्ज असते ती संपून जाते. म्हणजे आता कायदा झाला आहे ना, आता सरकारने बघावं, आमची जबाबदारी संपली. अस्पृश्यतेचा प्रश्न, कायदा झाला आहे, कायद्याने अस्पृश्यता गेलेली आहे. आता अस्पृश्यता दिसली तर सरकारने बघावं काय असेल ते कारवाई. माझा त्याच्याशी संबंध तुटला. गांधी नेमके या ठिकाणी या प्रकारच्या भूमिकेला विरोध करतात. माझा संबंध कधीच तुटत नाही जोपर्यंत मी त्या धर्मामध्ये आहे. आणि मी त्या धर्माचा घटक असेल तर माझी धार्मिक म्हणून ही जबाबदारी आहे की असं जर कुठं घडत असेल तर तिथे माझ्या धर्माच्या संदर्भात होणारा अन्याय म्हणून मला तिथे पुढं गेलं पाहिजे. त्या अर्थानं माझ्या धर्माने मला एक सामाजिकता शिकवली पाहिजे आणि ती सामाजिकता मी जपली पाहिजे. तिथे कोर्ट काय निर्णय देते आणि राज्य सरकार किंवा राज्य संस्था काय निर्णय करते याच्याकडे मी बघत बसणार नाही. ती एक धार्मिक म्हणून माझी स्वतःची स्वयंभू जबाबदारी आहे. ही जबाबदारी धर्माचा विचार करताना गांधींनी त्या धर्माच्या अनुयायांवर टाकलेली आहे. आता इतकं सगळं झाल्याच्या नंतर आपण तो सेक्युलरिझम घटनेमध्ये स्वीकारलेला आहे. तो सेक्युलरिझम समाज जीवनामध्ये प्रत्यक्षामध्ये आलेला नाही. म्हणजे सार्वजनिक जीवनातून धर्म समाप्त होत जाईल अशी जी धारणा होती ती झालेली नाही. तो आहे शिल्लक, रस्त्यावर आहे. तो धांगडधिंगा करतो, DJ वाजवतो, कानात लोक बहिरे होईपर्यंत वाद्य वाजवतो. हे सगळे प्रकार चालू आहेत. कोर्टाने सांगून बघितलं, लोकांच्या मधल्या सुजाण लोकमताने सांगून बघितलं, पण त्याच्यात काही फरक पडत नाही आहे या अंगाने. तेव्हा हे एक नवे आव्हान उभं राहिलेलं आहे. सरकार दरबारी धार्मिक मंडळी किंवा यांना मान्यता असता कामा नये हा त्या सेक्युलरिझमचा एक दुसरा अर्थ होता. तोही आपण डाव्यावर बसवलेला. 2-3 वर्षापूर्वी हरियाणाच्या असेंब्लीमध्ये एका धर्मगुरूला नैतिक प्रवचन आमदारांना देण्यासाठी बोलावण्यात आलं. आता हे प्रवचन आमदारांना द्यायचं होतं ते विधानभवनाच्या बाहेरसुद्धा देता आलं असतं, पण त्यांनी नाही तसं केलं. त्यांनी त्यालाच विधानसभेमध्ये बोलवलं. विधानसभेचा नियम असा आहे, सभापती ज्या आसनावर बसतो ते सगळ्यात उच्च आसन असतं विधानसभेमध्ये. त्याच्यावर कोणाला बसता येत नाही. फक्त अपवाद कोणाचा केला आहे? राज्यपाल किंवा राष्ट्रपतींचा केलेला आहे. त्याच्यावर एक आसन असतं. यांनी जो धर्मगुरू बोलवला त्याला सभापतीच्या आसनापेक्षा उंचावर बसवलं, जिथे राष्ट्रपती किंवा राज्यपाल बसतात. त्यांनी ही व्हायोलेशन केली, घटनेचं मोडतोड झाली. कुणाला वाईट वाटलं नाही. कारण का? तो धार्मिक उपदेश करायला आलेला आहे, नैतिक प्रवचन सांगायला आलेला आहे. प्रवचन करणाऱ्यामध्ये कसला मतभेद करायचा? प्रश्न असा होता की त्या एका विशिष्ट धर्मगुरूला का बोलवलं? उद्या समजा केरळच्या असेंब्लीमध्ये एखाद्या मुस्लिम धर्मगुरूला बोलवलं तर आपल्याला चालेल का? एखाद्या ख्रिस्ती धर्मगुरूला बोलवलं आपल्याला चालेल का? म्हणजे जिथे कोणालाच बोलावता कामा नाही तिथे एकाला बोलवण्यावरनं समाजात पुन्हा संघर्ष निर्माण होणार. मग त्यालाच काय, याला का नाही? धर्माची चर्चा बाजूलाच राहिली. धर्मकारण, त्याच्या नैतिक प्रेरणा या गोष्टी बाजूलाच राहिल्या. त्याचा काही संबंध उरला नाही आणि संघर्ष दुसऱ्यावरच सुरू झाले. सरकारी ऑफिसेसमध्ये होणाऱ्या पूजा विधी याला आज काही धर्मबंध राहिलेले नाही एका अंगाने. आजच्या काळामध्ये पूर्वीपासून चालूच होतं सुप्त रूपात, ते आता मोठ्या प्रमाणात व्हायला लागलेलं आपल्याला दिसतंय. ही नवी आव्हानं ॲड झाली. आता हे जर घडणारच असेल
तर निदान संवाद व्हायला पाहिजे. आणि धर्मनिरपेक्षता बळकट करायची असेल तर धर्मनिरपेक्षतेचा दुसरा आधार काय महत्त्वाचा, कशासाठी धर्मनिरपेक्षता हवी आहे? हे राष्ट्र उभं राहण्यासाठी आणि टिकण्यासाठी. आपल्या राष्ट्राची निर्मितीची प्रक्रिया 19व्या शतकामध्ये वसाहतवादाच्या चौकटीत सुरू झाली. आपल्याला असा प्रश्न पडलेला होता की आपल्याला स्वातंत्र्य हवं आहे, ते काय म्हणून हवं आहे? कारण ब्रिटिश असं म्हणत होते की भारतीय समुदायांचं एक राष्ट्र कधीही होणार नाही. कारण ब्रिटिशांच्या समोरची कल्पना जी आहे राष्ट्राची ती युरोपमधली संकल्पना आहे. युरोपामध्ये एक राष्ट्र एक भाषा हा फॉर्म्युला आहे. प्रत्येक भाषेचे वेगळे वेगळे राष्ट्र आहेत. भाषेच्या आधारावर भारताची राष्ट्र उभा करण्यात किती 24 भाषा आहेत आज अधिकृत, बोली भाषा तर हजारो आहेत. 24 राष्ट्र शक्य आहेत. धर्माच्या आधारावर राष्ट्राची निर्मिती करायची. संबंध युरोप ख्रिस्ती आहे, संबंध युरोप, पण त्यांचे अनेक राष्ट्र आहेत. मुस्लिम राष्ट्रसुद्धा अनेक आहेत. ते सगळे मुसलमान असूनसुद्धा एक राष्ट्र नाही आहे. भारतात तर सगळ्या प्रकारचे धर्म आहेत, पंथ आहेत. म्हणजे तो राष्ट्र निर्मितीचा आधार होऊ शकत नाही. भाषा हा राष्ट्र निर्मितीचा आधार होऊ शकत नाही. मग भाषा, प्रांत, जात याच्या वरची तुम्हाला एक ओळख पाहिजे. त्याच्याशी तुमचं राष्ट्रीयत्व जोडलं गेलं पाहिजे. ते स्वातंत्र्य चळवळीमध्ये आपण जे तयार केलं ते भारतीयत्व नावाची संकल्पना निर्माण केली. आणि भारतीयत्व हेच राष्ट्रीयत्व, दुसरं कुठलंही राष्ट्रीयत्व नाही. म्हणून मी आधी भारतीय आहे, मग मी एका प्रांताचा आहे, मग मी एका भाषेचा आहे, मग मी एका धर्माचा आहे, मग मी एका जातीचा किंवा एखाद्या ह्याचा असेल. हे सगळं लक्षात घेतलं तर ह्या राष्ट्रनिर्मितीची प्रक्रिया टिकून राहण्यासाठी आणि हे अखंड चालण्यासाठी पुन्हा धर्मनिरपेक्षतेची गरज आहे. म्हणून गांधीजींचा विचार करताना धर्माचा विचार ते कशा पद्धतीने करतात, धर्मनिरपेक्षतेचा विचार कसा करतात आणि सर्वधर्म समभावाची जोड दिल्याशिवाय धर्मनिरपेक्षता यशस्वी होणार नाही हे त्यांच्या कार्यामधनं आपल्याला दिसतं. हा अनुबंध आपल्यासमोर मांडण्याची संधी मिळाली. मी आभारी आहे. तर निम्मे 2 मिनिटं मंगलदास बाबांनी रत्नमाला गांधी ज्याका समजला किंवा ज्याने समजून घेवपाचो प्रयत्न केला ते म्हळ्यार पिशेपणाचें काम. आणि त्या पिशेपणाचें काम श्री ईश्वर बेडखेळ करतात. आणि म्हणून गांधीजीचेर जर उलोवपाक लागले जाल्यार म्हाका खात्री आसा की मध्यान रात आनी फातोड जाली तरी ते थांबचे ना. पाठ झाली तरी आपण थांबणार नाहीत, मला खात्री आहे बेडखेळ तर थांबपाक जाय खंय तरी. खूप सुंदर. म्हणजे साताराक सावन 450 किलोमीटर काल ते आयल्यात ह्या पिरायेचेर बी. आणि काल हांगा पावले तरी तितलेच प्रसन्न आशिल्ले. आणि काय 2 व्याख्यानां, हे दुसरें व्याख्यान. आणीक फाल्यां सकाळीं परत साताराक वचपाचें 450 किलोमीटर. खूप धन्यवाद मागता निमाणे कडेन सचिव मंगलदास भट हांचे कडेन. तांणी उपकाराचे उलोवप करचें. नमस्कार. कोंकणी चळवळींतले रायटर आनी फायटर आदरणीय रवींद्रबाब केळेकर हांच्या जन्मशती निमतान आयोजीत केल्या ह्या व्याख्यानात आयचे मुखेल वक्ते आशिल्ले भौमानिस्त किशोरबाब बेडखेळ हांकां हांव कोंकणी भाशा मंडळाच्या वतीन काळजा सान दिनवासता. तशेंच ही कार्यावळ आयोजीत करपाक आमकां आर्थीक आदार दिवपी गोंय सरकारचे राजवास संचालनालय हांकांय आमी काळजांतल्यान उपकार आसात. तशेंच हांगा हाजीर आशिल्ले सगळे कोंकणी कार्यकर्ते, कोंकणी लेखक, साहित्य अकादमी पुरस्कार जैतवंत दत्ताबाब म्हाळशी सर, कोंकणी चळवळींतले भौमानिस्त RBS बाब, तशेंच साबार अशे आशिष बाब करमली, शैलेश बाब संजगिरी अशे सगळ्यांक हांव काळजांतल्यान देव बरें करूं म्हणटा. आनी ही कार्यावळ आमकां लोकां मेरेन पावोवपाक आदार दिवपी सगळ्या प्रसार माध्यमांक सगळ्यांक हांव देव बरें करूं म्हणटा. आनी कार्यावळ हांगा थांबली अशें जाहीर करता. सगळ्यांक